नमस्कार, मी आहे ममता कल्याणपूर आणि मी टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च मध्ये काम करते. आज आपण भेटतो आहोत संयुक्त राष्ट्र संघाच्या इंटरनॅशनल डे ऑफ वुमेन अँड गर्ल्स इन सायन्स ह्या कार्यक्रमाअंतर्गत. आणि आज आम्ही घेऊन आलो आहोत कार्यक्रम डिकोडिंग मिस्ट्री. ही मिस्ट्री आहे मूलभूत संशोधनाची. आता मूलभूत संशोधन म्हणजे काय, तर आपलं हे जे विश्व आहे ते काही ठराविक नियमावर चालतं जे आपल्याला अजून माहिती नाहीये. हे नियम शोधणं म्हणजेच मूलभूत संशोधन. आता या मूलभूत संशोधनामध्ये एक मिनिट, सॉरी, तर हा आहे आमचा कार्यक्रम सेलिब्रेटिंग युएन्स इंटरनॅशनल डे ऑफ वुमेन अँड गर्ल्स इन सायन्स. तर आपण बोलणार आहोत मूलभूत संशोधनाबद्दल. सो डिकोडिंग मिस्ट्री. आता ह्या क्षेत्रामध्ये वुमन सायंटिस्ट फार अनेक वर्षांपासून होत्या, पण त्यांना ऍक्च्युअल रेकॉग्निशन खूपच उशिरा मिळायला लागलं. फॉर एक्झाम्पल मेरी क्युरींनी खूप आधीपासून संशोधनाला सुरुवात केली होती आणि त्या पहिल्या नोबेल पारितोषिक मिळवणाऱ्या महिला शास्त्रज्ञ झाल्या. त्यांना 1909 मध्ये एक मिळालं आणि दुसरं त्यांना 1911 मध्ये मिळालं. तसंच तुम्ही रोझलिंड फ्रँकलिनना ओळखत असाल. त्या केमिस्ट्रीच्या संशोधक होत्या आणि डीएनएच्या हेलिकल स्ट्रक्चरवर त्यांनी खूप काम केलं, ज्याच्यामुळे डीएनए हेलिक्स सगळ्यांना कळू शकलं. तसंच गर्ट्रड एलियन ह्या बायोकेमिस्ट्रीच्या संशोधक होत्या आणि त्यांनी ल्युकेमियावर औषध शोधून काढलं, त्यांना पण नोबेल पारितोषिक मिळालं. अँड्रिया गेज यांना फिजिक्स मध्ये नोबेल पारितोषिक मिळालं. तसेच मॅथमॅटिक्स मध्ये, गणितामध्ये नोबेल पारितोषिकच्या इक्विव्हॅलंट एक पारितोषिक आहे ज्याला म्हणतात फील्ड मेडल. आणि आतापर्यंत अनेक गणितज्ञांना हे मिळालं, पण एकच स्त्री किंवा वुमेन सायंटिस्टला हे मिळालेलं आहे. त्या आहेत मेरियम मिर्झाजानी. ओके, तर आता भारतात काय परिस्थिती होती? भारतात सुद्धा आपण सुद्धा काही मागे नव्हतो. भारतात सुद्धा बायकांचा विज्ञान क्षेत्रामध्ये प्रवेश झाला होता. तुम्ही कमला सोहनींना ओळखत असाल, आपल्या दुर्गा भागवतांच्या त्या भगिनी आहेत. त्या भारतातल्या पहिल्या महिला शास्त्रज्ञ आहेत. आणि आमच्या TIFR बद्दल बोलाल तर बिभा चौधरी या पहिल्या स्त्री शास्त्रज्ञ आहेत. तसंच असीमा चॅटर्जी, जो आपल्याकडे जो पुरस्कार मिळतो तो आहे विज्ञान क्षेत्रातला पुरस्कार जो मिळतो तो आहे शांती स्वरूप भटनागर पारितोषिक, आणि ते मिळवणाऱ्या पहिल्या स्त्री शास्त्रज्ञ आहेत असीमा चॅटर्जी. आता ह्या इंट्रोडक्शन नंतर तुम्हाला मी आता यंग जनरेशन मधल्या महिला शास्त्रज्ञांना भेटवते ज्या आमच्या संस्थेमध्ये काम करतात. पहिले आहेत सानिया वाघ. आता मी म्हटलं की आपण शोधतो ते निसर्गाचे नियम. आता हे नियम शोधायला तुम्हाला गणिताची गरज आहेच. एनिवे, गणिताबद्दल म्हटलं जातं की ते बेसिस ऑफ ऑल सायन्सेस आहे. सो हा बेसिस पक्का असेल तर तुम्ही नक्कीच कोणत्याही क्षेत्रात काम करू शकता. पण हे गणित सगळ्यांनाच आवडतं असं नाही. तर आता आपण बघणार आहोत सानिया वाघ कडून की तिला ह्या गणितामध्ये काय बरं इंटरेस्टिंग वाटलं. ती आहे एक आमची गणितामधली स्टुडंट. तिला या क्षेत्रात काय सौंदर्य दिसलं, ती काम करते सिमेट्रीवर. सिमेट्री म्हणजे सममिती किंवा बांधेसूदपणा जो निसर्गात सगळीकडे दिसतो. आणि ह्या बांधेसूदपणाने सानियाला प्रेरणा दिली का? चला आता आपण बघूया. आता आपण भेटू सानिया वाघ. सानिया, सुरू करशील? येस, मी माझी स्क्रीन शेअर करते. माझी स्क्रीन दिसते सगळ्यांना? हो, दिसते. येस. तर हॅलो, माझं नाव सानिया वाघ आणि मी सध्या TIFR मध्ये 3rd इयर PhD मॅथमॅटिक्स स्टुडंट आहे. मी प्रोफेसर तन्मय देशपांडे यांच्या बरोबर काम करते. तर आज मी तुम्हाला रिप्रेझेंटेशन थिअरी हा माझा विषय याच्याबद्दल थोडंसं सांगणार आहे. तर पहिले आपण पाहणार आहोत की या विषयाची सुरुवात नक्की कशी झाली. तर त्यासाठी मी एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगणार आहे. तर तुम्ही 2 चित्र बघतायत, तर ते कार्ल वायस्ट्रास आणि लिओपोल्ड क्रोनेकर असे 2 गणितज्ञ होते जे आयुष्यभर एकमेकांचे वैरी होते.
तर क्रोनेकर त्या काळी जर्मनीमधील एका प्रतिष्ठित विद्यापीठात शिकवत होता आणि त्याच्या मृत्यूनंतर वाईस्ट्रासनी क्रोनेकरवरती बदला घ्यायचा म्हणून क्रोनेकरचे विद्यापीठातील पद हे आपल्या विद्यार्थी फ्रोबिनियस याला मिळवून दिले. फ्रोबिनियस हा स्वतःही एक चांगला गणितज्ञ होता. तर फ्रोबिनियसला हे पद मिळाल्यानंतर त्याने आपल्या एका मित्राने, ज्याचं नाव डेडेकिंड होतं, विचारलेल्या एका प्रश्नावरती बराच वेळ विचार केला आणि हा प्रश्न त्याला सुटत नव्हता. तर तो असं म्हणाला होता की हा प्रश्न सुटला तर इट वुड बी वंडरफुल. हा प्रश्न सोडवायला त्याला 5 महिने लागले आणि ते सोडवताना त्याने प्रश्न सोडवायची सिक्रेट मेथड ही वापरली. तर त्याची सिक्रेट मेथड ही अशी होती की त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणे आणि इतर काम करणे. तर त्या काळात 5 महिन्यांच्या फ्रोबिनियसने चक्क आपल्या बागेमधील सुरवंटांचा कसा नाश करावा याचा अभ्यास केला होता. तर असा हा महत्वाचा प्रश्न सोडून फ्रोबिनियसने गणितातील एका नवीन विषयाला सुरुवात केली आणि त्यानंतर इतर बऱ्याच गणितज्ञाने शूर सारख्या ही शाखा पुढे नेली आणि आज आपण त्याला रिप्रेझेंटेशन थिअरी म्हणून ओळखतो. तर आता मी तुम्हाला माझ्या प्रवासाबद्दल थोडंसं सांगते. तर माझ्या शाळेत मी 8वी ते 10वी या माझ्या शाळेचं नाव डॉक्टर JW आयरन अकॅडमी सातारा आणि त्यानंतर मी अंडर ग्रॅज्युएट SP कॉलेज पुणेमध्ये केलं आणि मास्टर्स हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून केलं आणि आता TIFR मध्ये आहे. तर गणिताची माझी ओळख कशी झाली तर लहानपणी गणितज्ञ होणे म्हणजे काय हे मला अजिबात माहिती नव्हते. शाळेत 11वी 12वी आणि अंडर ग्रॅज्युएट मध्ये मला खूप चांगले गणिताचे शिक्षक मिळाल्यामुळे गणित नक्की कसं करतात हे मला समजलं. म्हणजे गणित हे फक्त आकडेमोड नसून किंवा फॉर्म्युला वापरून उत्तरे काढणे हे नसून काय आहे ते त्यांनी मला दाखवून दिले. तर गणिताच्या बऱ्याच शाखा आहेत, त्या मी इथे लिहिल्या. टोपोलॉजी, नंबर थिअरी, अल्जेब्रिक जॉमेट्री, डायनामिक्स आणि यामध्ये वेगवेगळे शेप्स, नंबर्स याचा अभ्यास केला जातो. तर रिप्रेझेंटेशन थिअरीशी माझी ओळख MSc मध्ये झाली आणि तेव्हा मला तो विषय खूप आवडला, त्यामुळे मी त्यात अभ्यास करायचे ठरवले. तर आता मी तुम्हाला रिप्रेझेंटेशन थिअरीशी थोडीशी ओळख करून देते. त्यासाठी आपण पहिले त्रिकोणाच्या सममिती काय असतात ते बघूया. तर आता इथे आपल्याकडे एक त्रिकोण आहे ज्याचे बिंदूंना वेगवेगळे रंग दिलेत, पिवळा, लाल आणि निळा. तर सममिती म्हणजे सिमेट्री, म्हणजे मला त्रिकोणावरती काहीतरी ऍक्शन करून परत त्रिकोणच मिळाला पाहिजे. तर पहिली सममिती म्हणजे काहीच न करणे, त्याला आयडेंटिटी सिमेट्री असं म्हणतात. तर याला आपण E या अक्षराने दाखवणार आहोत. दुसरी सममिती म्हणजे 120 अंशाने मी त्या त्रिकोणाला रोटेट करणार. तर त्यामुळे म्हणजे माझ्या पिवळ्या बिंदूच्या जागेवर लाल बिंदू येईल. तर त्याला R या अक्षराने आपण दाखवणार आहोत. आणि मी परत 120 बिंदूने त्रिकोणाला रोटेट केलं, म्हणजे टोटल 240 अंशाने त्रिकोणाला रोटेट केलं, तर मला हे तिसरा त्रिकोण आहे इथे, म्हणजे पिवळ्या बिंदूच्या इथे निळा बिंदू येईल असा त्रिकोण मला मिळेल. नंतर तिसऱ्या प्रकारची सममिती म्हणजे रिफ्लेक्शन. याच्यामध्ये ही जी केशरी लाईन आहे तिथे आरसा ठेवला मी तर आणि रिफ्लेक्ट केलं तर काय होईल त्रिकोणावरती हे आपण बघतो. म्हणजे इथे लाल आणि निळे बिंदू हे इंटरचेंज होतील. असे 3 प्रकारचे सममिती आहेत. तर या सममिती आपण त्रिकोणावरती एका पाठोपाठ एक पण वापरू शकतो. तर त्याला कॉम्पोजिशन ऑफ सिमेट्रीज असं म्हणतात. म्हणजे इथे पहिले त्रिकोणावरती आपण रिफ्लेक्शन वापरले, त्यानंतर 120 अंशाने आपण त्याला रोटेट केलंय आणि परत एक रिफ्लेक्शन वापरलंय, तर आपल्याला त्रिकोणच परत मिळालाय. पण हे सगळं करणे आणि 120 अंशाने रोटेट करणे त्रिकोणाला हे सेमच दिसतंय आपल्याला, हे दोन्ही त्रिकोण. तर मग आता प्रश्न आपण असा विचारू शकतो की नक्की मग त्रिकोणाच्या सममिती किती. तर गणिताच्या भाषेत ह्या आपण या समूहात लिहू शकतो, जी आपण पहिली अक्षरं वापरली होती ESR. तर R² म्हणजे आपण रोटेट दोनदा करणार, म्हणजे R वापरणार त्रिकोणावरती एकदा आणि पुन्हा एकदा वापरणार असं. गणिताच्या भाषेत या समूहा हे ग्रुपचे उदाहरण आहे. म्हणजे आपण आता फक्त हा समूह आणि त्याचे गुणधर्म हे पाहणार. तर त्याचे गुणधर्म म्हणजे काय की S² is E. म्हणजे मी जर का त्रिकोणावरती रिफ्लेक्शन दोनदा परत लावलं
तर ते काहीच न करण्यासारखं आहे. तर गणितात ग्रुप्स हे खूप अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि सगळीकडे वापरले जातात. हे अगदी मूलभूत आहेत. अजून वेगळ्या शेप्सच्या सिमेट्रीज आपण बघू शकतो. इथे तुम्ही चित्रात बघितले तर हे स्नोफ्लेक च्या सिमेट्रीज आहेत. त्यात ते पण ग्रुप तयार करतात आणि त्याला पण गणितात नाव दिलेले आहे. आणि इकडे क्यूबच्या सिमेट्रीज आहेत. तर क्यूब हा 3 डायमेन्शन असल्यामुळे त्याच्यात बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या सममिती अजून येतात. तर आता ग्रुप काय आहे हे आपण बघितलं. तर आता रेप्रेझेंटेशन काय आहे हे बघूया. की आपण त्रिकोणाच्या सममितीचा जो ग्रुप बघितला होता तर त्याला आता आपण एका वेगळ्या पद्धतीने पाहूया. की त्रिकोणाच्या सममिती मधील ई, आर आणि आर स्क्वेअर यांना मी असं म्हणेल की हे त्रिकोणाला काहीच करत नाहीत. आणि एस आर आणि एस आर स्क्वेअर हे त्रिकोणाला एकदा रिफ्लेक्ट करतात. तर हे ग्रुपच्या गुणधर्मांना धक्का लावत नाही. तर हे एक रेप्रेझेंटेशनचे उदाहरण आहे. तर असेच एखाद्या ग्रुपचे वेगवेगळे रेप्रेझेंटेशन्स घेऊन त्या ग्रुप विषयी आपल्याला काय सांगता येते हे रेप्रेझेंटेशन थिअरीमध्ये बघितले जाते. आणि गणित सोडून क्वांटम मेकॅनिक्स, केमिस्ट्री या सगळ्या फील्ड्समध्ये रेप्रेझेंटेशन थिअरी ही वापरली जाते. धन्यवाद. इतकेच सांगायचं. सानिया, खूपच छान झालं तुझं टॉक. आता तू मला हे सांग, तू साताऱ्यासारख्या शहरातून मुंबईमध्ये आलीस, तर तुला काही येता म्हणजे ऑन द वे तो प्रवास तुझा कसा होता? तू अगदी थोडक्यात सांगितलंस तू काय केलंस म्हणून, पण तुझा साधारण प्रवास कसा झाला? म्हणजे येस, साताऱ्यात मी शाळेत साताऱ्यात होते 8वी 9वी 10वी आणि त्यानंतर 11वी 12वी मी खटाव म्हणून गाव सातारा जिल्ह्यात आहे तिथे होते. आणि मग मी SP कॉलेज BSc मध्ये घेतलं आणि हा प्रवास चांगला झाला कारण की मला वाटेत खूप वेगवेगळे लोक भेटले. म्हणजे SP कॉलेजला आल्यानंतर गणित डिपार्टमेंटमध्ये खूप चांगले शिक्षक आणि इतर विद्यार्थी खूप चांगले भेटले. तसंच इथे TIFR ला आल्यानंतर सुद्धा खूप वेगवेगळ्या लोकांशी भेट झाली आणि खूप शिकायला मिळालं त्यांच्याकडून. अच्छा, तुला मी अजून एक प्रश्न विचारते की मी पाहते, कारण मी TIFR मध्ये आहे, तर मी पाहते की बायोलॉजी मध्ये खूपच जास्त काय म्हणतात मुली रिसर्च साठी जॉईन होतात. ओके, त्याच्या खालोखाल केमिस्ट्री मध्ये होतात, पण सगळ्यात कमी मुली मॅथमॅटिक्स मध्ये किंवा गणितात येतात. का बरं असं का होत असेल? तुला असं का वाटतं? मला खरं तर माहित नाही तसं की असं का होतं. म्हणजे मुलींना हा विषय रुक्ष वाटतो का? त्यांना त्या विषयाचं म्हणजे मलाही हे नेहमी कुतूहलाचा विषय आहे की हे असं का होतं? वृक्ष म्हणजे बऱ्याच लोकांना वृक्ष वाटतो, पण मुलींना जास्ती वाटतो का नाही माहिती नाही. पण साधारण तसा गणिताचा खूप जास्ती उपयोग नाही, त्यामुळे असं. अच्छा, म्हणजे लोक डायरेक्ट ऍप्लिकेशन बघतात. हा, तसा पण मला वाटतं स्टॅटिस्टिक्स किंवा अशा विषयांना जास्त गती आहे ना, कारण मोस्ट ऑफ द थिअरीज आर बेस्ड ऑन स्टॅटिस्टिक्स. सो तोही गणिताचाच भाग आहे. हो, तोही गणिताचा भाग आहे. हो, पण मग तू आता ह्या यंग जनरेशनला काय सांगशील? की म्हणजे असं समज असतो की गणित म्हणजे खूप वृक्ष आणि आपण फक्त सगळे नियम पाळून म्हणजे त्यात काही फ्रीडम नाही असं समज असतो, पण तसं अजिबात नाहीये. तुम्हाला खूप इमॅजिन करायला किंवा क्रिएटिव्ह गोष्टी करायला गणितात पण खूप वाव आहे. तर नक्की या गणितात, आवडत असेल तुम्हाला तर. आणि हे जे काही तू धन्यवादचं लावलंयस ते तर खूपच क्रिएटिव्ह आहे, म्हणजे लोकांनी नक्की यावं. इवन स्नोफ्लेक्स, दे लुक सो ब्युटिफुल दॅट वे, इजंट इट? येस, या सगळ्यांचे सिमेट्री ग्रुप्स वेगवेगळे आहेत. येस. सो ओके, थँक्यू सानिया. येस, थँक्यू. चला, आता मी
अच्छा, सानिया वाघ नंतर आपण आता भेटणार आहोत एका फिजिसिस्टला किंवा फिजिसिस्टला, आणि ती बोलणार आहे आपल्याशी वुमेन सायंटिस्ट हू इन्स्पायर्ड मी. ती आहे सायली भाटकर. सायली भाटकर मूळची रत्नागिरीची आहे आणि त्यांनी पुण्यातील आयझर मधून पीएचडी केलेलं आहे आणि भौतिकशास्त्रात पीएचडी केलेला आहे आणि त्यांचा विषय आहे थेअरिटिकल फिजिक्स. थेअरिटिकल फिजिक्स म्हणजे काय, तर अणु केंद्रकातील सूक्ष्म कणावर त्या संशोधन करतात. आता नक्की हे करतात म्हणजे त्या काय करतात हे त्या तुम्हाला सांगतील आणि त्याच वेळेला त्या तुम्हाला सांगतील की त्यांना या विषयात रस निर्माण व्हायला कोण कारणीभूत ठरलं. ओके, ओव्हर टू सायली भाटकर. सायली, सायली सुरू कर. माझा स्क्रीन दिसतोय का तुम्हाला सर्वांना आणि पॉइंटर दिसतोय का? सायली तुझा स्क्रीन डार्क दिसतोय. ओके, आता दिसतोय. आता हो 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 दिसतोय दिसतोय. कंटिन्यू. ओके, ठीक आहे. थँक्यू. ओके, आधी सर्वांना नमस्कार. माझं नाव सायली अतुल भाटकर आहे आणि मी TIFR च्या फिजिक्स डिपार्टमेंटमध्ये काम करते. तर माझी पोझिशन जी आहे ती पोस्ट डॉक फेलो. म्हणजे हे माझ्या जॉबमध्ये हा एक रिसर्च जॉब आहे. त्याच्यामध्ये फिजिक्समध्ये वेगवेगळे जे रिसर्च प्रोजेक्ट्स असतात त्याच्यामध्ये मी काम करते आणि माझं काम थेरॉटिकल आहे. त्यामुळे इक्वेशन्स मांडणं, ते इक्वेशन्स सोडवणं हे माझं काम आहे. आणि आज मला तुमच्या सर्वांशी माझ्या 2 जिव्हाळ्याच्या विषयाबद्दल बोलायचं आहे. एक म्हणजे माझे फिजिक्सचे जे आवडीच्या संकल्पना किंवा कॉन्सेप्ट जे मला फिजिक्समध्ये आवडतात त्याबद्दल त्या मला शेअर करायच्या आहेत. आणि तसंच ह्या माझ्या आवडीच्या विषयांवर काम करणारे जे वुमेन सायंटिस्ट त्यांच्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. ह्या वुमेन सायंटिस्टनी ह्या विषयांमध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. त्यामुळे आपण त्याबद्दल थोडंसं पाहूया. तर आधी मी माझ्या कामाबद्दल तुम्हाला सांगते. सायली, एक मिनिट. आपल्याकडे जे प्रेक्षक आले आहेत त्यांनी प्रश्न विचारायला काहीच हरकत नाहीये. प्रश्न त्यांनी क्वेश्चन त्या बॉक्स मध्ये लिहायचे म्हणजे आम्ही त्यांची उत्तरं देऊ शकू. ओके सायली, स्टार्ट. ओके. हा, तर आधी मी थोडक्यात माझ्या कामाबद्दल सांगते. तर आधी मला लहानपणापासून फिजिक्सची खूप आवड होती. जसं आता 4थी-5वीतच आपण सर्व शिकतो ना, की आपण शिकतो पृथ्वी एक ग्रह आहे. असे 8 ग्रह असतात आणि ते ग्रह सूर्याच्या भोवतीने फिरत आहेत. सूर्य तारा आहे, तो स्वतः प्रकाश निर्माण करतो. तसंच आपण असंही शिकतो की रात्री आपल्याला ज्या चांदण्या दिसतात ते सुद्धा सूर्यासारख्याच एक तप्त आगीच्या गोळा असतात. त्या अनेक रंगांच्या असतात. लाल, पिवळ्या अशा असतात, तशाच निळ्या, पांढऱ्या आणि काळ्या सुद्धा असतात. तर मग आपल्या सर्वांच्या मनात प्रश्न निर्माण होतात की हे नेमकं काय आहे? सूर्य कसा प्रकाश निर्माण करतो? पृथ्वी सूर्याच्या भोवतीने का फिरते? ती ह्याच मार्गाने का फिरते? अशी गोलाकारच का फिरते? असे सर्व प्रश्न आपल्याला सर्वांना पडतात. तसेच ते मलाही पडायचे. तसेच आपण अणूबद्दल शिकतो. त्यावेळी मला असं वाटायचं हा काय प्रकार आहे की असे प्रोटॉन्स असतात, ते प्रोटॉन्स एकत्र का बसून राहतात, ते इलेक्ट्रॉन्स मात्र भोवतीने फिरतात, ते का असे भोवतीने फिरतात, असे सर्व प्रश्न आपल्याला पडत असतात. आणि त्या प्रश्नांचा अभ्यास करायची मला खूप आवड होती. त्यामुळे मी फिजिक्स या विषयामध्ये BSc केलं रत्नागिरीतून आणि त्यानंतर मी माझ्या PhDच्या अभ्यासासाठी आयसर पुणे येथे होते. ओके, आता तसंच आपण शाळेमध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स बद्दल शिकतो की काय की कुठलीही वस्तू, बॉल असेल किंवा कुठलीही वस्तू असेल, ती आपण वर फेकली की ती एक ठराविक उंचीपर्यंत वर जाते, नंतर ती पुन्हा खाली येते. असं का होतं? तर पृथ्वी वस्तूवरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स एक्झर्ट करत असते, ती त्याला स्वतःकडे ओढून घेत असते. असा ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा प्रत्येक वस्तू दुसऱ्या वस्तूवरती एक्झर्ट करत असते. आपण शिकतो की सूर्य हा सुद्धा पृथ्वीवरती असा फोर्स, ग्रॅव्हिटेशनल फोर्स एक्झर्ट करतो आणि त्याच्यामुळे पृथ्वी सूर्याच्या भोवती फिरते आहे. पण आता हे एक वाक्य झालं, पण एक्झॅक्टली त्याच्या पलीकडे आपण काय करू शकतो? आपण तो फोर्स मोजू शकतो का अचूकपणे? की जसं एक्झॅक्टली एखाद्या आकड्यामध्ये आपण ते मोजू शकतो का? किंवा ते कसं करायचं? तर हा
फोर्स मोजण्यासाठी पहिला जो सिद्धांत होता तो न्यूटन यांनी दिला. हे आपण शाळेत शिकतो की ग्रॅव्हिटेशनल फोर्स दोन वस्तूंमध्ये कसा असतो, तर तो फोर्स मग पहिल्यांदा त्या वस्तूंच्या वजनावर अवलंबून असतो. आता सूर्य आणि आपण पृथ्वी घेतली तर या दोन वस्तूंचं वजन जर वाढलं तर त्या दोघांमधला फोर्स हा सुद्धा वाढतो. आणि हे आपण इक्वेशन मध्ये लिहू शकतो. ते इक्वेशन मध्ये असं लिहितात की फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द मास. तसंच आपण असं विचारू शकतो की या दोन वस्तूंचं अंतर वाढलं तर फोर्स कसा होईल, तर आपल्याला माहिती आहे की तो फोर्स कमी होत जातो. मग ते इक्वेशन मध्ये असं लिहितात की फोर्स इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू द डिस्टन्स. तर मग थेरॉटिकल फिजिक्स मध्ये असं केलं जातं की जे काही आपल्याला निसर्गामध्ये जे काही फिजिक्स फेनोमेनन दिसतात, ज्या काही घडामोडी दिसतात, त्या आपण इक्वेशनच्या स्वरूपामध्ये मांडण्याचा प्रयत्न करतो आणि ते इक्वेशन सोडवण्याचा प्रयत्न करतो. हे झालं म्हणजे हे थेरॉटिकल फिजिसिस्टचं काम असतं. ठीक आहे. तर आता आपण बघितलं की ग्रॅव्हिटी जो आहे तो एक वस्तू दुसऱ्या वस्तूवरती फोर्स एक्झर्ट करत असतं. तसंच एखादी वस्तू प्रकाशावरती सुद्धा ग्रॅव्हिटेशनल फोर्स एक्झर्ट करत असते. मग म्हणजे काय, तर त्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर समजा ही पृथ्वी आहे, हा सूर्य आहे आणि हा एक लांबचा तारा आहे. आता समजा मध्ये सूर्य नसता तर ह्या ताऱ्यावरून पृथ्वीकडे सरळ रेषेत प्रकाश आला असता. आपण बघतो ना की खिडकीमध्ये समजा फट असेल किंवा कौलाला भोग पडला असेल, त्याच्यातनं जे सूर्याचं किरण येतं ते सरळ रेषेत येतं. तर नेहमी प्रकाश हा सरळ रेषेत प्रवास करत असतो किंवा ट्रॅव्हल करत असतो. पण इथे आता मध्ये सूर्य आला तर काय होतं, सूर्य ग्रॅव्हिटेशनल फोर्स एक्झर्ट करतो. त्याच्यामुळे हा प्रकाश सरळ रेषेत न येता त्याचा मार्ग बेंड होतो आणि तो असा बेंड होऊन येतो. तर मग आपण असं अभ्यास करायचा प्रयत्न करू शकतो की एक्झॅक्टली हा मार्ग कसा बदलतो, तो त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सवर कसा अवलंबून आहे. तर ह्या विषयामध्ये मी काम केलेलं आहे की एक्झॅक्टली लाईट किंवा प्रकाश ह्याच्या मार्गावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा कसा इफेक्ट होतो ह्याच्यावरती मी काम केलेलं आहे. ओके. तर आता आपण पुढे जाऊया. आता नेक्स्ट मी थेरॉटिकल फिजिक्स मध्ये काम केलेले जे मोठे वुमेन सायंटिस्ट आहेत त्यांच्याबद्दल बोलणार आहे. आणि हे रोल मॉडेल्स, मला वाटतं की हे रोल मॉडेल्स आपल्या डोळ्यासमोर असणं खूप गरजेचं असतं. कारण आज सुद्धा असं होतं हायर एज्युकेशन मध्ये एमटेकचे किंवा हायर जे काही एज्युकेशन मधले कोर्सेस असतात त्याच्यामध्ये कधी कधी असं होतं की वर्गामध्ये एकच मुलगी असते. मग तिला सुद्धा असं तिच्या मनात असं शंका राहता कामा नये, तिला सुद्धा हे रोल मॉडेल्स दिसले पाहिजे की आपण काय करू शकतो. तर त्याच्यासाठी ह्या काही वुमेन सायंटिस्टची आपण माहिती घेऊया. तर सगळ्यात पहिला डॉक्टर नबमिता बॅनर्जी, ह्या माझ्या पीएचडीच्या गाईड होत्या, त्यामुळे माझ्या फारच आवडत्या सायंटिस्ट आहेत. ह्या मूळच्या वेस्ट बेंगॉलच्या आहेत आणि त्यांनी आपलं पीएचडी HRI हरिश्चंद्र राय इन्स्टिट्यूट जी अलाहाबादमध्ये आहे तिकडनं पीएचडी पूर्ण केलं. नंतर त्या रिसर्च करण्यासाठी जवळजवळ 6 ते 7 किंवा 5 असे काही वर्ष अब्रॉड होत्या. तर इथे मी एक्झाम्पल दिले, त्यांनी पोस्टडॉक ॲम्स्टरडॅम इथे युरोपमध्ये होत्या त्या, तिथे जे आपले अख्खे जगातले टॉपचे इन्स्टिट्यूट्स आहेत तिथे त्यांनी रिसर्च एक्सपिरियन्स घेतलेला आहे आणि नंतर त्या इंडियामध्ये काम करण्यासाठी परत आल्या आणि आता त्यांनी प्रोफेसरशिप आता ISL भोपाळला घेतलेली आहे आणि त्यांनी एन्ट्रॉपी ह्याच्यावरती काम केलेलं आहे. आता ब्लॅक होल्स हा आपल्या सर्वांनाच अचंबित करणारा आणि तसंच आपली एकदम कल्पनाला चाळवणारा विषय आहे, त्यामुळे आपण त्याबद्दल थोडक्यात बघूया. तर ब्लॅक होल्स बघण्यासाठी एक कॉन्सेप्ट आपण आधी थोडी विचार घेऊया, ती म्हणजे एस्केप स्पीड. आपण पाहिलं ना की पृथ्वीवर आता कोणतीही वस्तू टाकली तर ती जमिनीवर पडते. इथनं समजा बुलेट फायर केली तर ती बुलेट अशी जमिनीवर येऊन पडणार. पण समजा मी ती जास्त फोर्सने जास्त स्पीडने फायर केली तर ती जास्त डिस्टन्स जाईल, जास्त अंतर जाईल. असं मी त्याचं स्पीड वाढवत गेले तर काय होईल बरं, तर जसं आपण रॉकेट्सने सॅटेलाइट्स पाठवतो ना, तर तसं ती बुलेट त्या एका स्टेबल ऑर्बिटमध्ये पृथ्वीवरती फिरू शकते. जर त्याला आपण बरोबर तेवढी वेलॉसिटी दिली, तेवढा स्पीड दिला तर ती एका स्टेबल ऑर्बिटमध्ये सॅटेलाइट सारखं ती फिरत राहते पृथ्वी. वेलॉसिटी वाढवली रॉकेट सारखं तर ती पृथ्वीवरनं दूर निघून जाते, पृथ्वीकडे ती परत येणारच नाही. म्हणून त्याला एस्केप स्पीड किंवा एस्केप वेलॉसिटी म्हणतात की ती एस्केप होऊन जाते.
मग आता समजा आपण असा विचार करूया, पृथ्वी किंवा जी वस्तू असेल त्याचं वजन खूप जास्त असेल तर काय होईल? तर त्याचा ब्लॅक होल तयार होतो. म्हणजे इथे एक वस्तू आहे मध्यावरती, त्या वस्तूचं वजन खूप जास्त आहे, इतकं जास्त आहे की त्याचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स पण त्याच्यामुळे वाढलेला आहे. मग ह्या वस्तूपासून कुठलीही दुसरी वस्तू त्याच्यापासून एस्केप होऊ शकत नाही, कारण या वस्तूचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा इतका जास्त असतो की ती सर्व प्रकाश असेल, कोणत्याही वस्तू असेल, त्यांना स्वतःकडे ओढून घेते. त्याचा एक इव्हेंट होरायझन म्हणजे त्याचा एक परिघ असतो. त्या परिघामध्ये कुठलीही दुसरी वस्तू आली की ती ब्लॅक होल त्या वस्तूला आतमध्ये ओढून घेते. मग इथे असेल इव्हेंट होरायझनच्या बाहेर ज्या गोष्टी असतील त्या जाऊ शकतात बाहेर, पण एकदा इव्हेंट होरायझनच्या आत प्रकाश जरी आला तरी तो प्रकाश ब्लॅक होल ओढून घेत असतो. म्हणून त्याला ब्लॅक होल म्हणतात, कारण आपल्याला दिसताना ते काळं दिसतं, त्याच्यातनं कुठलाच प्रकाश बाहेर पडत नाही. मग आता आपल्याला समजा ते हे आर्टिस्टचं इम्प्रेशन आहे की हा जो मध्याचा भाग आहे त्याला इव्हेंट होरायझन म्हटले, की तिथे तिकडनं कुठलाही प्रकाश किंवा कुठलीही वस्तू बाहेर येऊ शकत नाही, म्हणून ती आपल्याला काळी दिसते. आणि त्याच्या भोवतीने जो काही प्रकाश असेल तो ब्लॅक होल त्याला स्वतःमध्ये ओढून घेतो आहे. असं ते गोल गोल फिरून तो आत पडतात त्याच्यामध्ये. मग आता ही इतकी अचंबित करणारी गोष्ट आहे की ती दिसत सुद्धा नाही आपल्याला, काळी आहेत. आपण ती स्टडी कशी करायची? तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला ती इनडायरेक्टली हे गॅसेस स्टडी करून त्याच्या प्रॉपर्टीज आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागतो. आणि असं आता अवघड विषयांमध्ये काम करणार आपण डॉक्टर शायंतनी भट्टाचार्य यांच्याबद्दल बघूया. यांनी ब्लॅक होल्स आणि इतर सुद्धा ग्रॅव्हिटीच्या थिअरीवरती काम केलेलं आहे. तर त्यांनी आपलं PhD TIFR मधनं पूर्ण केलं आणि सध्या त्या नायझर भुवनेश्वरला तिथे त्यांनी प्रोफेसरशिप घेतलेली आहे. आणि जे हाय एनर्जी फिजिक्स मधले एकदम ऍडव्हान्स्ड विषय आहेत ह्याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. तर आता आपण जे बघतो आहोत ग्रॅव्हिटी, आपण ग्रॅव्हिटी बद्दल बघितलं ना, तो एक उपविषय आहे हाय एनर्जी फिजिक्सचा. हाय एनर्जी फिजिक्स किंवा कुठल्याही विषयामध्ये अनेक उपविषय असतात ना, तर आपण ज्याच्यात एक चॉईसेस आहेत आपल्याला काम करण्यासाठी. तर एक जे आपण बघितलं ते म्हणजे ग्रॅव्हिटी. दुसरं एक कॉस्मॉलॉजी म्हणून विषय आहे. तर कॉस्मॉलॉजी मध्ये आपण अख्ख्या युनिव्हर्सचा अभ्यास करतो. इथे जे आपल्याला छोटे छोटे ठिपके डॉट्स दिसत आहेत ती प्रत्येक गोष्ट एक गॅलेक्सी आहे. तर एवढे सगळे लॅक्स ऑफ गॅलेक्सी, बिलियन्स ऑफ स्टार्स, या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण एकत्रितपणे करतो की ते कसे इव्हॉल्व्ह होतील, त्याच्या प्रॉपर्टीज कशा असतील, ह्या सगळ्या विषयांचा अभ्यास कॉस्मॉलॉजी मध्ये केला जातो. आणि दुसरा एक विषय म्हणजे स्ट्रिंग थिअरी. स्ट्रिंग थिअरी ही ग्रॅव्हिटीची एक एक्सटेंडेड थिअरी आहे. तर ती आपण थोडक्यात बघूया की त्याच्यामध्ये संकल्पना अशी आहे की जे पार्टिकल्स असतात, आपण बघितलं ना अणू असतो, त्याच्यामध्ये प्रोटॉन्स असतात, इलेक्ट्रॉन्स असतात, न्यूट्रॉन्स असतात. तर हे प्रत्येक छोटे पार्टिकल जे आहेत ते पार्टिकल म्हणजे मुळात एक स्ट्रिंग्स आहेत. त्या स्ट्रिंगचे वेगवेगळे व्हायब्रेशन्स जेव्हा होतात तेव्हा आपल्याला हे पार्टिकल्स दिसतात. तर आता हा माझा स्पेशलायझेशनचा विषय नाहीये, पण ही एक थिअरी आहे ज्याच्यावरती अनेक लोक जगामध्ये काम करत आहेत. आणि त्यांच्यामधल्याच एक म्हणजे प्रोफेसर स्वप्ना महापात्र. तर ह्यांनी आपली PhD इन्स्टिट्यूट ऑफ फिजिक्स भुवनेश्वर इथून केली. आणि त्यांनी PhD केली त्यावेळेचा काळ हा जवळजवळ 25 ते 30 वर्षापूर्वीचा होता. आता आपल्याला म्हणजे त्यांना थोड्या जास्त डिफिकल्टीज फेस कराव्या लागल्या आतापेक्षा. आता जेव्हा आपण PhD वगैरे करतो त्यावेळी एवढ्या डिफिकल्टीज फेस कराव्या लागत नाही. तर आता त्या काळामध्ये स्ट्रिंग थिअरी जेव्हा डेव्हलप होत होती तेव्हा इंडियन सायंटिस्टचा त्याच्यामध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन होतं. अनेक म्हणजे ज्याला फंडामेंटल रिसर्च जो आहे तो इंडियामध्ये झालेला आहे. पण त्या काळामध्ये फिमेल स्ट्रिंग थिअरिस्ट इंडियामधल्या एकमेव होत्या आणि त्या म्हणजे या स्वप्ना महापात्रा. त्यांनी नंतर पोस्टडॉक TIFR ला पोस्टडॉक केलं, चेन्नईमध्ये पोस्टडॉक केलं आणि त्यांना खूप चांगल्या ऑफर्स मिळू शकल्या असत्या, पण आपल्या फॅमिली सोबत एक त्यांना राहावं म्हणून त्यांनी उत्कल युनिव्हर्सिटी इथे पोझिशन घेतली. आणि तर युनिव्हर्सिटीमध्ये कसं होतं की तिथे टीचिंग अवर्स खूप जास्त असतात, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह रेस्पॉन्सिबिलिटी खूप जास्त असतात, पण आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून आपला रिसर्च कंटिन्यू करणं ही खूप अवघड गोष्ट असते. पण तरी त्यांनी ते कंटिन्यू केलं
आणि त्याचबरोबर त्यांनी जे एकदम रिमोट गावं असतात त्या गावातनं येणाऱ्या ज्या मुली होत्या त्या अशा अनेक मुलींना त्यांनी रिसर्च करिअरमध्ये मार्गदर्शन केलं आणि हे करिअर त्यांना इंट्रोड्यूस करून दिलं. त्यांना त्याच्यामध्ये खूप म्हणजे जे गरजेचं मार्गदर्शन असतं एक त्या काळात जेव्हा आपण 11वी-12वीत असतो किंवा BSc ला असतो त्यावेळी त्यांनी खूप त्यांना गायडन्स दिला आणि अशा अनेक मुली आज त्यांच्यामुळे PhD झालेल्या आहेत. तर यांचा रिसर्च इंटरेस्ट आपण बघितलं तसं स्ट्रिंग थिअरी हा होता आणि अजून त्या त्याच्यामध्ये काम करत आहेत. तर आता आपण दुसरा एक उपविषय बघूया हाय एनर्जी फिजिक्सचा, तो म्हणजे पार्टिकल फिजिक्स. तर जे अणूचे जे छोटे अणूमधले कण असतात ना, प्रोटॉन्स, न्यूट्रॉन्स, इलेक्ट्रॉन्स, याचा अभ्यास पार्टिकल फिजिक्स मध्ये केला जातो. तर हे जे सब ॲटॉमिक पार्टिकल्स आहेत ते आपण हाय एनर्जी ऍक्सेलरेट करून त्याच्यामधनं रेडिएशन त्याचं कसं असतं हे स्टडी केलं जातं. कारण याचे ऍप्लिकेशन्स खूप आहेत ना, की कॅन्सर थेरपीमध्ये किंवा इतर ह्याच्यामध्ये जे काही रेडिएशन ट्रीटमेंट असते त्या सर्व गोष्टींसाठी हा अभ्यास होणं गरजेचं असतं. तर त्याच्यासाठी हे पार्टिकल फिजिक्सचा अभ्यास केला जातो. तर तो एक अभ्यास करण्यासाठी एक मोठी एक्सपेरिमेंट चालू आहे ज्याच्यामध्ये अख्ख्या जगातले शास्त्रज्ञ एकत्र आले आहेत. तर ही जी त्यांची प्रयोगशाळा आहे ती युरोपमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये ते पार्टिकल्स जे वेगवेगळे पार्टिकल्स आहेत त्याचं कोलिजन्स करत असतात. तर तो जो कोलिजन्स करायचा त्यांचा टर्नल आहे तो जमिनीच्या खाली 100 मीटर त्यांनी बनवलेला आहे. आणखीन हा इतका मोठा आहे, ह्याचं सर्कम्फरन्स जे आहे ते 27 किलोमीटर्स आहे. आणि ह्याच्यामध्ये एका सेकंदाला जवळजवळ 1 बिलियन कोलिजन्स होत असतात. एवढे प्रचंड कोलिजन्स होत असतात आणि त्याचा डेटा जो आहे तो इतका मोठा जनरेट होत असतो. त्यामुळे हे जरी प्रयोग तिथे होत असले तरी त्याच्यावरचा जो डेटा आहे त्याच्यावरती अख्ख्या जगातली लोक काम करत असतात. इंडियामधले सुद्धा अनेक लोक त्याच्यावर काम करतात. TIFR ला सुद्धा त्याच्यावरती काम चालू आहे. तर ह्या विषयांमध्ये काम केलेल्या म्हणजे फेमस असलेल्या म्हणजे प्रोफेसर रोहिणी गोडबोले. तर ह्या सुद्धा म्हणजे स्वप्ना महापात्रा वगैरे ह्या 2 लिडिंग हाय एनर्जी मधल्या फिमेल सायंटिस्ट होत्या त्या काळातल्या इंडियामधल्या. ह्यांनी स्टोनी ब्रुक इथनं आपली PhD पूर्ण केली. नंतर 1995 पासून त्या IISc ला आहेत आणि त्यांनी खूप फंडामेंटल काम केलेलं आहे या विषयांमध्ये. जे आपण मगाशी बघितलं लार्ज हेड्रॉन कोलायडरची एक्सपेरिमेंट त्याच्याबद्दल त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे आणि यांना त्यांच्या कामाबद्दल पद्मश्री सुद्धा हा अवॉर्ड मिळालेला आहे. आणि तसंच पार्टिकल फिजिक्स मध्ये काम केलेल्या एक सायंटिस्ट वुमन सायंटिस्ट म्हणजे डॉक्टर सीमा शर्मा. या एका छोट्या राजस्थान मधल्या एका छोट्या गावात त्यांचा जन्म झाला आणि त्यांनी TIFR मधनं PhD केली. नंतर त्या 4-5 वर्ष अब्रॉड होत्या पोस्टडॉक करण्यासाठी. असं त्यांनी याने खूप चांगला रिसर्च एक्सपिरियन्स घेऊन त्या परत इंडियामध्ये आल्या आणि त्या सध्या आयसर पुणे येथे प्रोफेसरशिप आहे त्यांना. तर यांचं काम असं आहे की त्या सुद्धा LHC डेटा जो आपण मगाशी लार्ज हेड्रॉन कोलायडर बघितला त्या डेटावरती त्या काम करतात आणि त्याच्यामध्ये नवीन पार्टिकल्स जे पार्टिकल्स अजूनपर्यंत कोणाला सापडलेले नाहीयेत तर नवीन कुठले पार्टिकल्स ह्याचा शोध त्या घेत असतात. त्याला सुपरसिमेट्रिक पार्टिकल्स म्हणतात. ह्याच्यामध्ये त्यांना फार इंटरेस्ट आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं काम चालू आहे. ओके. तर आता आपण आज काय शिकलो तर आपण बघितलं की सायन्स मध्ये खूप एक्साइटिंग विषय आहेत, अनेक विषय आहेत ज्याच्याबद्दल आपल्याला खूप कुतूहल वाटतं आणि आपल्याला असं वाटतं की हे आपण जास्त जाणून घ्यायला पाहिजे. तसंच सायन्स एक्साइटिंग आहे आणि तसंच तितकंच ते महत्वाचं सुद्धा आहे. आज आपण कोविडच्या पॅन्डेमिक मध्ये बघितलं की सायन्स हे आपल्याला कळणं, आपण ते समजून घेणं आणि तसंच आपण आचरणात आणणं हे किती महत्वाचं आहे. मास्क घालणं, वॅक्सिनेशन या सगळ्या विषय जे होतं ते आपल्याला समजण्यासाठी आपल्याला सायन्स हे स्टडी करणं खूप महत्वाचं आहे. आणि तसंच आपण बघितलं ह्या सगळ्या विषयांमध्ये काम करणारे इंडियन वुमेन सायंटिस्ट कोण कोण आहेत आणि त्यांच्याबद्दल आपण माहिती घेतली की जे खूप आपल्याला एक म्हणजे एक प्रेरणा मिळते की आपणही आपल्या ह्याच्यामध्ये काम जर आपण कष्ट घेतले तर आपणही असं चांगलं काम करू शकतो. पण तसंच आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे
की हायर एज्युकेशन मधले स्त्रियांचं प्रमाण अख्ख्या जगामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा कमी आहे. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची आशादायी गोष्ट अशी आहे की ते प्रमाण कमी असलं तरी ते आता वाढत आहे. आपल्याला जास्तीत जास्त मुली या सर्व विषयांमध्ये येताना दिसत आहेत आणि ते असंच वाढत राहायला हवंय. तर आपण हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की एक स्त्री म्हणून आपल्याला काही डिफिकल्टीज उद्या काही फेस कराव्या लागू शकतात. तर अशा केसमध्ये आपण सुद्धा वी शुड स्टँड अप आणि असे काही आपल्या मागून गेलेले जे काही सायंटिस्ट आहेत किंवा काही जे आपल्या मदतीला तयार असतात, तर आपण अशा वेळी मदत घ्यायला पाहिजे. जे काही सोर्सेस आहेत, जे काही मिळतील त्याच्या तिथे आपण स्वतःशी प्रामाणिक राहून आपण जर गरज पडली तर आपण मदत घ्यायला पाहिजे, कारण असे काही डिफिकल्टीज आपल्याला फेस कराव्या लागू शकतात. ओके. सायली, खूपच छान माहिती दिलीस. तू लार्ज हॅड्रॉन कोलायडर बद्दल बोललीस आणि आपल्याकडे पण एक पेलेट्रॉन आहे ना, त्याच्यावर तू काही सांगू शकशील का? ओके. मी आता एवढं हे कम्प्लीट करू का? हो चालेल चालेल, कंटिन्यू. सॉरी ठीक आहे. तर मला फक्त एवढं आता सांगायचं आहे, माझं म्हणजे आता टॉक संपतच आलाय, की आपल्या पुढे खूप एक्साइटिंग पाथ्स आहेत. त्याच्यामध्ये एक पाथ मी सांगितला तो म्हणजे बेसिक सायन्सेस मधला, ज्यामध्ये एक मार्ग असा असतो आपण BSc MSc PhD करून ह्याच्यामध्ये रिसर्च करू शकतो. यात अनेक इंटरेस्टिंग विषय आहेत. तसेच आपल्या पुढे इंजिनिअरिंग ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आता खूप एक्साइटिंग टॉपिक्स वरती आपण काम करू शकतो, सॅटेलाइट्स, रोबोटिक्स वगैरे. नंतर पुढचं सायन्स ऑफ टुमॉरो म्हणजे क्वांटम कॉम्प्युटर्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, डेटा सायन्स, हे खूप छान विषय आहेत आणि ह्या सगळ्यांवरती आपल्यापैकी कुणीही काम करू शकतं. जसं आता आपण फॉर एक्झाम्पल ही 7वीतली एक मुलगी आहे जिला हा विश्वास आहे की आपण सुद्धा या सर्व विषयांमध्ये काम करू शकतो आणि मे बी आय एम वन ऑफ द वुमेन हू कॅन वन डे चेंज द वर्ल्ड. तर असा उत्साह आणि असं काम करण्याची तयारी आपण सर्वच ठेवू शकतो. थँक्यू. सायली, खूपच छान बोललीस. खूपच सुंदर झाला तुझा टॉक. अतिशय छान माहिती दिलीस थिअरिटिकल फिजिक्स आणि फिजिक्स या फिजिक्स या विषयावर, आणि इतकं छान तू प्रेरणादायी लेक्चर दिलंस. भारतातल्या महान स्त्री शास्त्रज्ञांबद्दल बोललीस. खूपच छान झालं तुझं टॉक. आता तू आपल्या पेलेट्रॉन बद्दल काही सांगू शकशील का? कारण ते पण एक छोटंसं कोलायडरच आहे ना. हो. तर आता त्याचे स्पेसिफिक डिटेल्स मला माहित नाही आहे. स्पेसिफिक डिटेल्स नको, साधारण सांग, म्हणजे कोणाला जर वाटलं की काही माहिती मिळवावी तर ते त्याच्यावर विचार करू शकतात. ओके. तर मग मी इन जनरल कोलायडर्स बद्दल सांगते. तर त्याच्यामध्ये असं असतं की ह्या पाथवरती ते पार्टिकल्स जे आहेत ते आधी आपण ऍक्सेलरेट करतो, म्हणजे त्याचा स्पीड वाढवला जातो, ज्याच्यामुळे ते एकदम अतिशय हाय एनर्जेटिक पार्टिकल्स होतात आणि त्या हाय एनर्जी पार्टिकल्सचा आपण कोलिजन एकमेकांवरती आदळतो. त्याच्यामधनं अनेक नवीन पार्टिकल्स तयार होतात आणि मग ते नवीन पार्टिकल्स जे तयार होतात ते कलेक्ट करायला लागतात आणि ते कलेक्ट केल्यानंतर त्याची प्रोफाईल, ते तयार होणारे जे पार्टिकल्स आहेत त्याची वेलॉसिटी कशी आहे, त्याची एनर्जी कशी आहे, त्याचं मोमेंटम डिस्ट्रीब्युशन कसं आहे, हा डेटा त्याच्यातनं आपण घेत असतो. आणि मग तो डेटाचे आपण ग्राफ बघतो ना, तसे ग्राफ असतात आणि त्या ग्राफच्या ह्याच्यावरून आपल्याला सांगू शकतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल एक नवीन पार्टिकल, एखाद्या एनर्जी स्केलवरती एक पार्टिकल तयार होत असेल तर आपल्याला एक पीक दिसते त्याच्यामध्ये. मग लक्षात येतं सायंटिस्टना की त्या पीकच्या ठिकाणी एक नवीन पार्टिकल आहे. तर अशा पद्धतीचं काम ह्याच्यामध्ये होत असतं. ओके. आणि गॉड पार्टिकल बद्दल खूप ऐकलं होतं मध्ये, जेव्हा हे कोलायडर तयार झालं तेव्हा बरेच लोक बोलत होते. तू थोडक्यात सांगशील का गॉड पार्टिकल म्हणजे नक्की काय? हा, तर त्यावेळी तो जो हिग्स पार्टिकल आहे त्याला गॉड पार्टिकल म्हणतात, कारण हिग्स बोझॉन. तर हिग्स बोझॉन जे आपले मूलभूत पार्टिकल्स आहेत
त्या पार्टिकल्स ना त्याच्यासाठी लोकांनी थिअरी लिहिलेली होती. म्हणजे पण त्याच्यामध्ये असं होतं की ते मासलेस होते, म्हणजे त्यांना, पण आपण ऍक्च्युअल जगामध्ये बघतो तेव्हा आपल्याला दिसतं की या सर्व पार्टिकल्सना मास आहे, पण ते मास थिअरीमध्ये कसं इन्कॉर्पोरेट करायचं हा अनेक वर्ष म्हणजे लोकांना प्रश्न होता. आणि मग ते त्यांनी जेव्हा ते पार्टिकल्स हिग्स पार्टिकल्सशी कपल होतात तेव्हा ह्या सर्व पार्टिकल्सना मास मिळतं. त्यामुळे हे एक प्रेडिक्शन होतं त्या थिअरीचं, की असा एक हिग्स पार्टिकल असेल, त्या पार्टिकलमुळे ह्या सर्व पार्टिकल्सना मास मिळते. आणि तर मग नंतर लोकांनी ही एक्सपेरिमेंट डिझाईन केली आणि त्यांना त्यात एक्झॅक्ट ठिकाणी तो एक पीक मिळालं आणि त्यांना लक्षात आलं की खरोखर असा हिग्स नावाचा पार्टिकल एक्झिस्ट होतो निसर्गामध्ये. ओके, खूपच इंटरेस्टिंग. आता श्रोत्यांना काही प्रेक्षकांना काही प्रश्न विचारायचे आहेत का सायलीला? तुम्ही तुमचे हात रेज युअर हँड अँड प्लीज आस्क. इतकं छान तिने लेक्चर दिलेलं आहे. तुम्हाला काही प्रश्न पडलेत का? आणि हे की नंतर कोणाला काही प्रश्न असतील तर हा माझा मेल ऍड्रेस आहे. काही प्रश्न very किंवा good. कॉमेंट्स काही असेल तर प्लीज, म्हणजे कारण युजली काही स्पेसिफिक क्वेश्चन्स असू शकतात की मी एक्झॅक्टली कोणती परीक्षा द्यायला पाहिजे, मी अभ्यास कसा करायला पाहिजे वगैरे, असे काही क्वेश्चन्स त्यावेळी मला सुद्धा असायचे. त्यामुळे प्लीज फील फ्री की मला तुम्ही मेल करू शकता. थँक्यू सायली, थँक्यू व्हेरी मच. खूपच छान झालं तुझं लेक्चर. थँक्यू. ओके, आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट स्पीकर ना. ते आहेत गीतांजली धोत्रे. आतापर्यंत तुम्ही सायंटिस्टना भेटलात, आता तुम्ही एका इंजिनियरला भेटणार आहोत जिचं सायंटिस्ट मध्ये कन्व्हर्शन झालेलं आहे आणि ती आता तुम्हाला इथे लेक्चर देणार आहे तिच्या एका इन्स्ट्रुमेंट बद्दल. हे काय इन्स्ट्रुमेंट आहे बरं? तर आपण बायोलॉजीमध्ये काम करतो, त्याच्यामध्ये प्रोटीन्सवर काम करतो आणि त्या प्रोटीन्सना बऱ्याच प्रकारे मॉडिफाय करतो, म्हणजे त्याच्यात काही बदल घडवून आणतो. आता हे प्रोटीन्स म्हणजे प्रथिनं, ह्यांच्यात खरंच ते बदल घडले आहेत का नुसतंच ते सांगताय की माझं झालंय? आपल्याला काही ते दिसणार नाहीत कारण ते खूपच छोटे आहेत. तर आपल्याला त्याच्यात एक मेथड आहे त्यांच्यात बदल झालाय की नाही हे कळायची, ते म्हणजे त्यांचं वस्तुमान मोजायचं. आता त्यांना काय आपण तागडीत तोलू नाही शकत, तर कसं मोजतात बरं वस्तुमान? तर ते आहे गीतांजलीचं मशीन, हे तुम्हाला शोधून देतं वस्तुमान कसं मोजायचं. आणि ती आता ह्या तिच्या इन्स्ट्रुमेंट बद्दल बोलणार आहे आणि ती आहे मुंबईचीच, त्यामुळे ती ट्रेननी ट्रॅव्हल करून येते, त्यामुळे ती तिच्या प्रवासाबद्दल, ती इथपर्यंत कशी आली ह्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर आपण भेटू गीतांजली धोत्रे यांना. गीतांजली, यू स्टार्ट. नमस्कार मंडळी. आज सकाळ सकाळ तुम्हाला आमचे टॉक्स ऐकायची संधी मिळाली आहे. आता तुम्ही ही आधीची 2 तर ऐकलीच आहात. आता आपण थोड्या वेगळ्या विषयावर जाऊया. म्हणजे आज मी तुम्हाला थोडं जैवरासायनिक प्रयोगशाळेत घेऊन जाणार आहे. मी आज तुमच्या बरोबर रेणूचे वस्तुमान मापन व जैवरासायनिक प्रयोगशाळा याविषयी माहिती देणार आहे. तत्पूर्वी मला सांगायचंय की माझा प्रवास कसा झाला. माझं शालेय शिक्षण हे मुलींच्या शाळेत झालं आणि सुरुवातीपासूनच मला थोडी विज्ञानाची आवड होती. 8वीत असल्यापासून मी विज्ञानांची पुस्तकं वाचायला सुरुवात केली. काही विज्ञान प्रदर्शनांनाही गेले आणि सहज मनात आलं की अरे, ज्या गोष्टी प्रदर्शनात घडतायत, ज्या आपल्या लॅबोरेटरीमध्ये घडतायत, त्या आपण घरी का नाही कराव्या? मग ज्या काही गोष्टी त्यावेळेला मला अवेलेबल होत्या त्यातून मी माझ्या घरी एक छोटीशी प्रयोगशाळा तयार केली आणि माझी विज्ञानाची आवड वाढतच गेली. साहजिकच जेव्हा मी महाविद्यालयीन शिक्षण घेतलं त्यावेळेला मी विज्ञानाची निवड केली. पण 12वी झाल्यानंतर मला प्रश्न पडला, आता पुढे काय करायचं? कारण त्या काळी
अभियांत्रिकी विद्यालयात किंवा अभियांत्रिकी क्षेत्रात उत्तम संधी नोकरीच्या उपलब्ध होत्या. त्यामुळे साहजिकच मी अभियांत्रिकी विद्यालयात गेली. आता अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण केल्यानंतर म्हणजे माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी काय करणार, तर मी एक नोकरी घेतली ज्याच्यात मला विविध उपकरणांची देखभाल आणि दुरुस्ती करण्याचं काम होतं. पण मी एका खूप चांगल्या संधीच्या शोधात होते आणि ती संधी चालून आली. मला टाटा मूलभूत संशोधन संस्थेत काम करण्याची संधी मिळाली. पण काय झालं की माझं बॅकग्राऊंड सुरुवातीपासून इंजिनिअरिंगचं होतं. त्यामुळे इंजिनिअरिंग असल्या कारणाने मला परत तत्सम काम देण्यात आलं, पण ते ह्या वेळेला सायंटिफिक रिलेटेड होतं. उदाहरणार्थ त्या सायंटिफिक इन्स्ट्रुमेंटची देखभाल करणं, दुरुस्ती करणं, कारण ते आणि अजून ते चांगले अधिकाधिक त्याच्यात बदल घडवून आणणं. हेच करत असताना काही काळानंतर मला पुन्हा विज्ञानात यायची संधी मिळाली आणि मी जैवरासायनिक प्रयोगशाळा जॉईन केली. आता गंमत अशी आहे की मी मूलभूत विज्ञान किंवा जे बेसिक सायन्स फार पूर्वी सोडलं होतं. त्यामुळे आता या जैवरासायनिक प्रयोगशाळेत आल्यानंतर पुन्हा मला त्याची नव्याने ओळख करून घ्यावी लागली. जैवरासायनिक प्रयोगशाळेत आल्यानंतर तिथेही सुद्धा माझं काम थोडंफार या उपकरणांशी रिलेटेड होतं. करता करता एकदा मला अशी संधी मिळाली जे रेणूचे वस्तुमान मापक करणाऱ्या उपकरणावर काम करण्याची, आणि मला रिसर्च हे फील्ड ओपन झालं. आणि कुठेतरी शालेय जीवनात किंवा महाविद्यालय जीवनात जे मी बेसिक सायन्सशी निगडीत होते ते मला आता इथे करायला मिळणार होतं. खूप एक्साइटिंग होतं ते. पण प्रश्न होता की मी माझं विज्ञानाचं ज्ञान फार मागे सोडलं होतं. परंतु सततच्या वाचनाने, लोकांबरोबर बोलून, डिस्कशन करून खूप माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा माझ्या गोष्टी मी मूळ पदावर आणल्या आणि ह्या बायोकेमिस्ट्री लॅबोरेटरीमध्ये काम करायला लागले आणि त्याच्याबरोबर मी मास स्पेक्ट्रोमेट्रीमध्ये सुद्धा आले. आता मुळात बायोकेमिस्ट्री म्हणजे जैवरासायनिक शास्त्र म्हणजे काय? थोडक्यात इट इज केमिस्ट्री ऑफ लाईफ. म्हणजे आपल्या सजीवांमध्ये जे काही गोष्टी घडतात त्यांचा अभ्यास आपण जेव्हा रासायनिक दृष्ट्या करतो, त्यातले रासायनिक बदल शोधून काढतो, ते जो अभ्यास करतो आणि जे विज्ञान ते अभ्यास करतं त्यालाच आपण बायोकेमिस्ट्री किंवा जैवरासायनिक शास्त्र म्हणतो. आता ह्या बायोकेमिस्ट्रीमध्ये ना मुळात 4 मूलभूत रेणू आहेत ज्यांच्यावर काम चालतं आणि त्यांनाच आपण बायोमॉलिक्युल्स असं म्हणतो. तर बायोकेमिस्ट्रीमध्ये आपण ह्या 4 मूलभूत बायोमॉलिक्युल्सचा अभ्यास करणार आहोत किंवा त्याच्यावर रिसर्च करणार आहोत. आता हे बायोमॉलिक्युल्स कोणते आहेत? तर ते आहेत प्रोटीन म्हणजेच प्रथिन. आता लहानपणापासून आपल्याला नेहमी सांगितलं जातं की तुम्ही प्रथिन खा, कारण ती शरीराला चांगली असतात. ती प्रथिनं आपल्याला दुधातून किंवा अंडीतून किंवा तत्सम पदार्थातून मिळू शकतात. म्हणजे आपल्या जीवनाला प्रथिनं किती महत्वाची आहेत हे तर तुम्हाला कळलंच असेल. या प्रथिनांना आपल्या शरीरात भरपूर प्रथिनं असतात आणि ती प्रथिनं वेगवेगळ्या प्रकारचं कार्य करत असतात. आता आपल्याला ते नक्की काय कार्य करतात, जर त्यांच्यात बदल झाले तर काय होऊ शकतं ह्याचा अभ्यास करणं फार महत्वाचं ठरतं, कारण ते सजीवांशी रिलेटेड आहे. आता आपण दुसऱ्या बायोमॉलिक्युलकडे जाऊया, ज्याला म्हणूया जे आहेत न्यूक्लिक ऍसिड, ज्याच्यात मुख्यत्वे RNA आणि DNA येतात. पेशीतलं जे केंद्र असतं ना त्याच्यामध्ये हे DNA आणि RNA असतात आणि ज्याच्यामध्ये जी इन्फॉर्मेशन स्टोअर केलेली असते आणि त्याचाही अभ्यास करणं आपल्या दृष्टिकोनातून फार महत्वाचं आहे. तिसरे जे मॉलिक्यूल आहे ज्याला कार्बोहायड्रेट्स म्हणतात. कार्बोहायड्रेट्स हे आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण करण्याचं काम करतात. कोणती एखादी गोष्ट करायची असेल तर कार्य करायचं असेल तर त्याला ऊर्जेची आवश्यकता असते. जर तुमच्याकडे ऊर्जा नसेल तर ते कार्य पुढे साध्य होणार नाही. मग ही ऊर्जा आपल्याला कुठून मिळते? तर ह्या कार्बोहायड्रेट्स मधनं मिळते किंवा कर्बोदकामधनं मिळते. कर्बोदक म्हणजे थोडक्यात शर्करायुक्त म्हणजे साखर रिलेटेड मॉलिक्युल्स. आता आपण पुढच्या मॉलिक्युलकडे जाऊया.
पुढचा मॉलिक्यूल आहे लिपिड म्हणजे मीठ म्हणजे स्निग्ध पदार्थ. आपण जे तेल खातो त्यातून आपल्याला स्निग्ध पदार्थ मिळतात आणि हे एनर्जी स्टोअर करण्याचं काम करतात. त्याचबरोबर हे लिपिड्स आपली सेल असते म्हणजे जी पेशी असते तिच्या आवरणातही असतात आणि काही बरेचदा ते आपल्या पेशींमध्ये ज्या गोष्टी येतात किंवा बाहेर जातात त्याच्यावर कंट्रोलही करतात. आता हे आपण सगळे बायोमॉलिक्युल्स बघितले, पण हे बायोमॉलिक्युल्स मी आता म्हणते पण ते तुम्हाला दिसतात का? नाही. हे बायोमॉलिक्युल्स आपल्याला दिसत नाहीत किंवा असे हाताने काढून घेऊन शकतात का? नाही. मग ह्याच्यावर आपल्याला एक्सपेरिमेंट्स करायचे आहेत. मग ते एक्सपेरिमेंट कसे केले जातात? समजा एखादं मी प्रथिन घेतलं, उदाहरणच घ्या ना. सोपं उदाहरण आहे हिमोग्लोबिन. आपल्या सगळ्यांच्या रक्तात हिमोग्लोबिन असतं, ज्याच्यात आयर्न असतं आणि रक्ताला लाल रंग येतो. पण हे सगळं कसं कळलं? तर ह्या प्रोटीनवर पूर्वीच्या काळी संशोधन केलं गेलं आहे. पण अशी बरीच प्रोटीन्स आहेत ज्याच्यावर अजून संशोधन करणं बाकी आहे. मग हे संशोधन आपल्याला करायला हवं. हे संशोधन करताना त्याच्यात जे काही रासायनिक बदल घडतात त्याचाही आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि हा अभ्यास करण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत. आपण बरीचशी उपकरणं वापरून किंवा बऱ्याचशा पद्धती वापरून बऱ्याचशा प्रणाली वापरून ह्या सर्व बायोमॉलिक्युल्सवर रिसर्च करू शकतो, त्याच्यावर काम करू शकतो आणि जे काही झालेले बदल असतील ते उपयोगी आहेत किंवा त्याचा पुढे काय फायदा होऊ शकतो आणि आपल्या मानवी किंवा ओव्हरऑल सजीव दृष्टीला काय त्याच्यावर परिणाम होऊ शकतील ह्याचा अभ्यास करणं फार महत्वाचं आहे. आता हे बायोमॉलिक्युल्स जेव्हा आपण रिसर्च करतो त्यावेळी त्याच्या बऱ्याचशा मेथड्स आहेत, बऱ्याचशा प्रणाली आहेत. त्यापैकी मी ज्या प्रणालीवर काम करते ते आहे की ह्या बायोमॉलिक्युल्सचं मास किंवा वजन शोधणं. आता तुम्ही मला सांगा, हे बायोमॉलिक्युल्स आपल्या डोळ्यांना दिसतही नाही, मग ह्यांचं आपल्याला वजन मोजायचंय, मग ते कसं करणार? तत्पूर्वी मी तुम्हाला आता आमची बायोकेमिस्ट्री लॅबोरेटरी दाखवते, जिथे हे मॉलिक्युल्स आम्ही बनवतो, त्याच्यावर रासायनिक बदल घडवून आणतो आणि ते बदल झाले आहेत की नाही हे विविध उपकरणांनी शोधून काढतो. हे जस्ट तुम्हाला ग्लिम्प्स दिलेली आहे म्हणजे तुम्हाला कल्पना येईल की एखादी बायोकेमिस्ट्री लॅबोरेटरी कशी असते आणि ह्याच्यात काम करणं खूप एक्साइटिंग असतं. आता आपण मूळ पदावर येऊया. आता आपल्याला काय करायचंय की हे जे आपले बायोमॉलिक्युल्स आहेत त्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता तो कशा दृष्टिकोनातून करायचा? तर त्यांचं मास फाइंड आउट करून किंवा त्यांचं वजन फाइंड आउट करून आपल्याला या बायोमॉलिक्युल्सचा अभ्यास करायचा आहे. आपण वजन कसं मोजतो? नेहमी जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट मोजायची असेल तर आपण वजनाचा काटा वापरतो. आपण एखादी वस्तू घेतो, त्या वजनाच्या काट्यावर ठेवतो आणि आपल्याला त्याचं वजन मिळतं. किती साधी सोपी गोष्ट आहे नाही ही? पण हे मॉलिक्युल्सच्या बाबतीत होईल का? मॉलिक्युल्स किती सूक्ष्म असतात, त्यांना हाताळणं प्रचंड कठीण असतं. मग हे बायोमॉलिक्युल्स कसे मोजायचे? आता तुम्हाला सांगते, जेव्हा आपण कोणत्याही वस्तूचं वजन मापन करतो त्यावेळेला आपण त्याचं युनिट वापरतो. जसं एखादी वस्तूचं वजन मोजायचं असेल तर आपण किलोग्रॅम मध्ये वापरतो, ग्राम मध्ये वापरतो. पण जेव्हा मॉलिक्युल्स येतात आणि ते एकदम सूक्ष्म आकारात असतात त्यामुळे त्यांचं वजन मोजण्यासाठी जे आपण युनिट वापरतो त्याला आपण डाल्टन म्हणून म्हणतो. आता तुम्ही खाली बघाल तर तुमच्या लक्षात येईल की हा 1 डाल्टन जो आहे तो ग्रॅमच्या किती पटीत आहे? तर तुम्ही जवळजवळ हे 1.6 फिगरला 1 वर 24 शून्यांनी भागा म्हणजे तुम्हाला कळेल ते वजन किती कमी आहे. मग आता हे वजन कसं बरं मोजायचं? प्रश्न आहे ना. एकतर तो मॉलिक्यूल आपल्या हातात लागत नाही, पण त्याला आपल्याला वजनही मोजायचं आहे आणि ते इतकं सूक्ष्म वजन आहे की आपण नेहमीच्या काट्याने मोजू शकत नाही. ह्याच्यासाठी एका इन्स्ट्रुमेंटची निर्मिती केली गेली आणि ते इन्स्ट्रुमेंट आहे मास स्पेक्ट्रोमीटर. खरं तर वेगवेगळे मास स्पेक्ट्रोमीटर तुमच्या वेगवेगळ्या ऍप्लिकेशननुसार मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, जे तुम्हाला माहिती असलेली एखाद्या मॉलिक्यूल मधनं शोधून काढून देऊ शकतात. जे काही विविध मास स्पेक्ट्रोमीटर्स वापरले जातात
त्यापैकी मी जो मास स्पेक्ट्रोमीटर वापरते, ज्याच्याकडनं मी माझी मास इन्फॉर्मेशन काढून घेऊ शकते, तेव्हा मी ज्याच्यावर काम करते, ते आहे मल्टीटॉप. मग आता हे बरं कसं काम करतं बघूया. आता आपल्याकडे आपलं जे सॅम्पल किंवा नमुना म्हणजे जे काही बायोमॉलिक्युल्स असतील ते सॉल्व्हंटमध्ये डिझॉल्व्ह केलेले असतात आणि ते सॉल्व्हंटमध्ये डिझॉल्व्ह केलेले मॉलिक्युल्स आपण एका प्लेटवर त्याचा एकच थेंब टाकतो. ते टाकल्यानंतर ते सॅम्पल सुकवलं जातं. सुकवलं गेल्यानंतर ते सॅम्पल आपण ह्या इन्स्ट्रुमेंटमध्ये टाकणार आहोत. तर ही आपली प्लेट आहे ज्याच्यावर आपलं सॅम्पल आहे आणि हा जो आहे हा आपला मास स्पेक्ट्रोमीटर आहे. आता असं आहे ना की मॉलिक्युल्स आपल्याला इझिली अवेलेबल असायला हवेत. मग ते इझिली अवेलेबल कसे होतील बरं? मग त्यांना आपण गॅशियस फॉर्म मध्ये नेणार आहोत. म्हणजे थोडक्यात त्यांचं रूपांतर आपण गॅसमध्ये करणार आहोत. पण मग हे मॉलिक्युल्सचं रूपांतर गॅसमध्ये कसं करायचं? आपण यासाठी लेझर वापरणार आहोत. लेझर वापरून आपण त्या मॉलिक्युल्सना गरम करणार आहोत इतपत की ते गॅशियस स्टेटमध्ये जातील आणि त्यांच्यावर आपण ऋण किंवा धनभारही टाकणार आहोत जेणेकरून आपल्याला त्यांचं मास शोधता येईल. म्हणून आता हे सॅम्पल झाल्यानंतर त्याच्यावर आपण लेझर टाकलेलं आहे. लेझर टाकल्यानंतर हे त्याचे मॉलिक्युल्स तयार होतात जे गॅसियस फॉर्म मध्ये असतात. आता काय करायचंय की आपण ह्यांची शर्यत लावायची आहे. मी तुम्हाला एक साधं सोपं उदाहरण देते. जेव्हा एखादी शर्यत असेल, एखादा शिडशिडीत मुलगा असेल आणि एखादा अत्यंत जाड मुलगा असेल आणि त्यांची जर शर्यत लावली आणि त्यांना धावायला सांगितलं तर जो एकदम शिडशिडीत मुलगा असेल तो पटकन धावून जोरात शर्यत पूर्ण करेल. पण हेच प्रचंड वस्तुमान असलेल्या म्हणजे प्रचंड जाड असलेल्या माणसाला मात्र बराच वेळ लागेल. त्याच्यामुळे जेवढा वेळ तुम्हाला किंवा शर्यतीत भाग घेतलेल्या ह्या मॉलिक्युल्सना लागतो त्याच्यावरून तुमचं मास शोधलं जातं. उदाहरणार्थ एखादा मॉलिक्यूल जर कमी वजनाचा असेल तर त्याला कमी वेळ लागेल ही शर्यत पूर्ण करायला आणि एखादा मॉलिक्यूल जर जास्त वजनाचा असेल तर त्याला जास्त वेळ लागेल शर्यत पूर्ण करायला. आता ह्या इन्फॉर्मेशन वरून म्हणजे त्यांनी किती वेळात त्यांचा प्रवास किंवा त्यांचं हे टनेल मधनं पूर्ण केलेलं आहे, थोडक्यात ट्रॅक मधनं पूर्ण केलेलं आहे, त्याच्यावरून आपण त्यांचं मास किंवा वस्तुमान काढू शकतो. आता हे कसं होतं ते बघा. जेव्हा गॅस मॉलिक्युल्स तयार होतात त्यावेळी त्यांना आपण विशिष्ट प्रकारचं व्होल्टेज अप्लाय करतो जेणेकरून आपण त्यांना धावायला सांगतो. बघितलं का? इथे आपण सांगितलं आपण त्यांना जेव्हा धावण्याचं म्हणजे जेव्हा आपण व्होल्टेज अप्लाय केले आणि धावण्याची इन्स्ट्रक्शन दिलेली आहे त्यावेळी ते त्यांच्या वस्तुमानाप्रमाणे धावायला सुरुवात करतात. जो छोटा मॉलिक्यूल असतो तो जोरात धावतो, व्हेअरॅज जो मोठा मॉलिक्यूल असतो त्याला थोडा वेळ लागतो आणि ते जसे पोचतात आणि ते जसे आपल्या डिटेक्टर पर्यंत पोचतात त्याच्यावरून आपल्याला एक प्रकारचा ग्राफ मिळतो. जसे हे छोटे मॉलिक्युल्स आहेत ते जेव्हा पहिल्यांदा पोचतात त्यामुळे त्यांच्या पहिल्यांदा पोचल्यानंतर आपल्याला त्यांचं एक पीक मिळतो किंवा एक स्तंभात्मक रेषा मिळते. म्हणजे आपल्याला कळतं कारण आपण मॉलिक्युल्स बघू शकत नाहीत ना, मग ते डिटेक्टर पर्यंत पोचले हे कसं कळणार आपल्याला? त्याच्यासाठी आपण मास स्पेक्ट्रम वापरतो म्हणजे डिस्प्ले वापरतो ज्याच्यावरून आपल्याला कळतं की ह्या मोमेंटला किंवा ह्या वेळेला हा मॉलिक्यूल पोचलेला आहे. आता हा मॉलिक्यूल जेव्हा छोटा मॉलिक्यूल जेव्हा पोचतो त्यावेळेला तो एक रेषा देतो, जेव्हा मोठा मॉलिक्यूल पोचतो त्यावेळेला तो दुसरी रेषा दाखवतो आणि त्यांचं जे हा जो ऍक्सिस आहे तो आपला मास ऍक्सिस आहे ज्याच्यावरून तो कोणत्या वेळेत पोचला म्हणजे त्याचं मास किती आहे हे आपण शोधू शकतो. याला मास स्पेक्ट्रम म्हणतात. आपण मॉलिक्यूल तर प्रत्यक्षात बघू शकत नाही. आपण काय बघू शकतो तर हा स्पेक्ट्रम बघू शकतो आणि ह्या स्पेक्ट्रम वरून आपल्याला शोधायचंय की तो मॉलिक्यूल आहे की नाही, त्याच्यात रासायनिक बदल घडले आहेत की नाही. आता मी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवते म्हणजे तुम्हाला ही कॉन्सेप्ट खूप क्लिअर होईल. हे बघा,
हा आहे मास स्पेक्ट्रोमीटर, त्याच्यात हा आहे आपला लेझर. इथे आपण आपली सॅम्पल स्टोअर केलेली असतात आणि त्याच्यानंतर आपण लेझर टाकतो. लेझर टाकल्यानंतर त्याचे गॅशियस मॉलिक्युल्स तयार होतात आणि जेव्हा आपण व्होल्टेज अप्लाय करू त्यावेळी ते त्या ट्यूब मधनं धावायला सुरुवात करतात. आणि एका वेळेला आपण भरपूर सॅम्पल्स करू शकतो. आता ते मॉलिक्युल्स टनेल मधनं धावायला लागले. Higher mass molecules will arrive later than lighter ones. हे जेव्हा मॉलिक्युल्स धावायला सुरुवात करतात त्यावेळी ते त्यांच्या वस्तुमानाप्रमाणे पुढे मागे जातात आणि जसे ते डिटेक्टरला हिट होतात तसा तुम्हाला हा मास स्पेक्ट्रम मिळतो. कळलंच असेल नाही तुम्हाला आता की मास स्पेक्ट्रोमीटर कसा काम करतो. आता आपण मॉलिक्युल्स बघू शकत नाही, आपल्याला त्याविषयी काही माहिती नाही. आता जो काही आपल्याला मास स्पेक्ट्रम मिळाला आहे त्याच्यावरून आपण शोधायचंय की तो मॉलिक्यूल काय असणार आहे. मी तुम्हाला आता इथे काही मॉलिक्युल्स दाखवलेत. समजा एखाद्या मिश्रणात 4 मॉलिक्युल्स असतील आणि आपल्याला शोधायचं असेल ते मॉलिक्युल्स कोणते आहेत, ते आहेत की नाही आहेत, किंवा त्यातला एखादा आहे किंवा एखादा नाही आहे, हे आपल्याला कसं कळेल. आपण मॉलिक्युल्स तर बघणार नाही आहोत कारण ते आपल्याला दिसणारच नाहीयेत. नुसतं आपल्याला दिसतं ते सॉल्व्हंट दिसतं किंवा द्रव्य दिसतं, पण त्यातले मॉलिक्युल्स किंवा ते द्रव्य काय आहे कळणार नाही. आपल्याला काही वेळेला ट्रान्सपरंट दिसतं, काही कलरफुल दिसतं, पण त्यात खरंच आपला असलेला मॉलिक्यूल आहे की नाही आहे हे कसं शोधायचं. तर आता इथे मी जो मगाशी आपण जसा मास स्पेक्ट्रोमीटरला बघितला तसा हा मास स्पेक्ट्रम आहे, ज्याच्यात आपल्याला हा मास पीक दिसतो. आता इथे तुम्ही वजन बघाल की हे जे वजन आहे हे वजन हे ह्या मॉलिक्युल्सचं आहे. इथेही आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं वजन दिसत आहे. त्याच्यावरून आपण फाइंड आउट करू शकतो की हा मॉलिक्यूल काय असेल. म्हणजे जर तुम्हाला एखादं मिश्रण दिलं तर त्या मिश्रणावरून, त्यांच्या मास इन्फॉर्मेशन वरून, त्यांच्या वस्तुमानावरून आपण तो मॉलिक्यूल त्यात आहे की नाही किंवा त्याच्यात काही बदल झाला आहे की नाही हे शोधू शकतो. तुम्हाला मी अजून एक उदाहरण देते. मगाशी मी तुम्हाला आमची बायोकेमिस्ट्री लॅब दाखवली, ज्याच्यात आम्ही प्रोटीन्स किंवा पेप्टाइड्स बनवतो. पण हे प्रोटीन्स आणि पेप्टाइड्स खरंच बनले आहेत का हे आपल्याला कसं कळणार. आणि दरवेळेला प्रोटीन जेव्हा आपण बनवतो त्यावेळेला पूर्ण प्रोटीनची गरज नसते. त्यातला एखादा तुकडाही घेऊन आपण त्याच्यावर पूर्ण संशोधन करू शकतो आणि माहिती घेऊ शकतो की खरंच तो प्रोटीन काय काम करतो किंवा त्या प्रोटीनचं काय कार्य आहे. आणि ते करण्यासाठी काही वेळेला आपण छोटे प्रोटीनचे तुकडे घेतो, ज्याला आपण पेप्टाइड असं म्हणू. प्रोटीन्स हे छोट्या छोट्या अमिनो ऍसिड्सने बनलेले असतात. आता मी इथे दाखवले आहे हे 13 अमिनो ऍसिड्स आहेत आणि त्यांचं मास आहे 1394. पण गंमत अशी आहे ना की आपण सॅम्पल बनवल्यानंतर हे आपल्याला दिसणार नाहीयेत. मग कसं बरं शोधायचं की हे त्या आपल्या सॅम्पल मध्ये आहे की नाही. अशा वेळेला आपल्याला जे दृश्य स्वरूपात दिसतं ते आहे हा आपला मास स्पेक्ट्रम. आता तुम्ही इथे बघाल की आपल्याला एक पीक दिसलेला आहे ज्याचं वजन 1394 आहे, जे आपल्या मॉलिक्युलशी मॅच होतं. म्हणून आपण म्हणू शकतो की तो मॉलिक्यूल त्या आपल्या द्रावणात किंवा सॉल्व्हंट मध्ये आहे आणि तो तयार झालेला आहे. पण तुम्ही अजून बघितलं का की इथे अजून एक छोटासा पीक आहे, इथे अजून एक छोटासा पीक आहे. काय बरं असेल ते. कारण आपल्याला मास स्पेक्ट्रोमीटर वरून किंवा मास स्पेक्ट्रम वरून अंदाज बांधायचा आहे प्रोटीन विषयी की त्यात काय बदल घडतात, काय बदल घडत नाहीत, खरंच माझं प्रोटीन बनलंय नाही बनलेलं आहे. ह्या गोष्टी आपल्याला केवळ ह्या मास स्पेक्ट्रोमीटर वरून शोधायच्या आहेत. मग आपण बघूया, आपल्याला कळतं की ह्याचं मास जर 1394 आहे, दुसऱ्याचं मास जर 1416 आहे आणि तिसऱ्याचं मास 1423 आहे. जर तुम्ही ह्याच्यातला फरक बघितला तर तो जवळजवळ 23 आहे. ह्याच्यातला फरक बघितला
तर जवळजवळ 39 आहे. म्हणजेच हा जो आपण मॉलिक्यूल बनवलेला आहे त्याच्यात काही मॉलिक्युल्स आहेत जे आपल्याला जसे पाहिजे तसे बनले आहेत, पण त्याचबरोबर त्या सॉल्व्हंटमध्ये असेही मॉलिक्युल्स आहेत ज्यांना एक सोडियमचा ॲटम चिकटलेला आहे किंवा एक पोटॅशियमचा आयन चिकटलेला आहे. आणि ह्या मास स्पेक्ट्रोमीटर वरून आपण हा अनुमान बांधू शकतो की माझा पेप्टाइड नुसता एकटाच नसून त्याच्याबरोबर अजून 2 प्रकारचे पेप्टाइड्स आहेत, ज्याच्यामध्ये एकामध्ये सोडियम जॉईन झालाय आणि दुसऱ्यामध्ये पोटॅशियम जॉईन झालाय. मी तुम्हाला अजून एक उदाहरण देते. प्रोटीन्स तर आपण सगळ्यांनी बघितले आहेत. आता आपण जेव्हा बायोकेमिस्ट्रीची स्टडी करतो त्यावेळी त्यात आपण रासायनिक बदल झालेले बघणार आहोत. ते काही वेळेला बदल आपण मुद्दामून करतो किंवा जे नेचरमध्ये आहेत तशा प्रकारचे बदल आपण आपल्या प्रयोगशाळेत करून बघण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यावरून निष्कर्ष बांधण्याचा प्रयत्न करतो. आता हा जो एक प्रोटीन मॉलिक्यूल आहे त्याचा आम्ही बदल घडवून आणलाय. तो बदल काय आहे तर आम्ही हा प्रोटीन इथे चक्क कापलाय, म्हणून तुम्हाला हे कापलेलं टोक दिसत असेल. नंतर आम्ही इकडे एक प्रकारचा, मगाशी जसं आपण एक पेप्टाइडचा तुकडा बघितला होता ना, तसाच एक प्रकारचा पेप्टाइडचा तुकडा म्हणजे लिंकर लावलेला आहे. म्हणजे आपण ह्याच्यावर अशी प्रक्रिया केलेली आहे की तो मॉलिक्यूल असा तयार व्हायला हवा. पण गंमत आहे मित्रांनो की हे बदल झालेला तुम्ही असाच बघू शकत नाही. मग आपल्याला जे काही दिसतंय ते हे मास स्पेक्ट्रम दिसतंय आणि ह्याच्यात तुम्ही बघाल तर ह्याचं वजन जवळजवळ 13,000च्या आसपास आहे. आणि जेव्हा आपण रासायनिक बदल घडवण्यापूर्वी किंवा हे बदल घडवण्यापूर्वी त्याचा एक स्पेक्ट्रम घेतो ज्याच्यात आपल्याला कळतं की ह्याचं मास जवळजवळ 13,000 आहे. त्याच्यानंतर प्रक्रिया आपण त्याच्यावर करतो आणि प्रक्रिया झाल्यानंतर परत तेच सॅम्पल आपण टेस्ट करतो की खरंच आपण केलेला बदल घडला आहे की नाही. मग आपल्याला कळून येतं की त्याचं मास वाढलेलं आहे. इथे ते 16,000 झालेलं आहे. आता ह्या मासवरून म्हणजे सुतावरून आपल्याला स्वर्ग गाठायचंय आणि त्याच्यावरून आपल्याला आपले निकषही काढायचे. नुसत्या मास स्पेक्ट्रमवरून आपण हे सांगू शकतो की आपला प्रोटीन प्युअर आहे, त्यात दुसरं काही कंटामिनेशन नाही. दुसरी गोष्ट अशी की त्याला आपण हा जो काही लिंकर लावलेला आहे तो लागलेला आहे कारण त्याचं मास वाढलेलं आहे. पण हा लिंकर हाच लागलाय कशावरून तर ह्याचं जेवढं वस्तुमान असेल किंवा ह्याचं जेवढं मास असेल तेवढंच मास ह्याच्यामध्ये ऍड होतं. म्हणजे फक्त हे 2 स्पेक्ट्रम आपल्या समोर असतात आणि त्याच्यावरून आपण निष्कर्ष बांधतो की ह्या मॉलिक्यूल बरोबर काय झालं असेल. मित्रांनो, आता मी जे तुम्हाला सगळं दाखवलं ना, तुम्हाला फार सोपं वाटलं असेल नाही? अरे वा, काय मजा! नुसतं सॉल्व्हंट घ्यायचं, टाकायचं मशीनमध्ये आणि तुम्हाला छान छान रिझल्ट मिळणार. पण खरंच सांगते, हे एवढं सोपं नाही. त्यात बरीच आव्हानं आहेत आणि बरीच चॅलेंजेस आहेत. आणि तुम्हाला सांगू का, त्या चॅलेंजेसमुळेच तुमची उत्कंठा किंवा जिज्ञासा वाढत असते. नुसतं सॅम्पल तयार करणं सुद्धा फार कठीण आहे. त्यात कोणते केमिकल्स वापरायचे, कोणते सॉल्व्हंट्स वापरायचे, ते किती प्रमाणात वापरायचे, ते जर कमी जास्त झाले तर अजून त्याच्यावर काय परिणाम होऊ शकतात. आणि हे सॅम्पल बनवताना आपण डिफरंट स्टेजेस वापरत असतो. ते वेगवेगळ्या स्थितीतून किंवा स्टेजेसमधनं जात असतात. मग ते वेगवेगळ्या स्टेजेसमधनं जात असताना ते बरोबर जात आहेत की नाही हे सुद्धा पडताळून बघणं फार गरजेचं असतं. काही वेळेला आपण जेव्हा एखादी मेथड वापरतो ती नाही वर्कआउट होत. आपल्याला वाटतं की नाही एका प्रोटीन बरोबर मेथड माझी चालली आहे आणि मला रिझल्ट मिळालेत म्हणून दुसऱ्या प्रोटीन बरोबर तसं होईल असं नाही. कारण वेगवेगळे प्रोटीन हे वेगवेगळ्या प्रकारे काम करत असतात. त्यामुळे त्याच्यावर आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी शोधून काढाव्या लागतात. म्हणजे सॅम्पल प्रिपरेशन करणं, त्याच्यानंतर ते विविध स्टेजेस मधनं घालणं, ते विविध पद्धतीने करणं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर झालेले रासायनिक बदल शोधणं हे खरंच खूप चॅलेंजिंग आहे. आणि ते उत्कंठा वाढवणारं, तुमची जिज्ञासा वाढवणारं सुद्धा आहे. अरे हे असं का झालं? अरे ह्याच्यात काय प्रॉब्लेम झाला? हे काय आहे? खरंच ह्याने ना बुद्धीला खूप चालना मिळते आणि खूप एक्साइटिंग वाटतं आणि मग आपलं मन तयार होतं. अरे हे असं का झालं? मग मी असं करून बघू का? मी तसं करून बघू का? आणि ह्याच्यातून आपल्याला एक प्रकारचा उत्साह मिळतो आणि त्या उत्साहात
आपण अजून आणि अजून एक्सपेरिमेंट करत जातो जोपर्यंत आपल्याला डिझायर रिझल्ट किंवा जे डिझायर परिणाम मिळत नाहीत. आणि म्हणून मी म्हणते हा संशोधनाचा विषय आहे ना, हा खरंच खूप एक्साइटिंग आहे. खूप ह्याच्यात शिकण्यासारखं आहे. खूप नवीन नवीन गोष्टी आपल्याला कळतात आणि नवीन नवीन गोष्टी आपण एक्सप्लोर करू शकतो. मी आता जे तुम्हाला तंत्रज्ञान सांगितलं त्याच्यात बराच स्कोपही आहे. आपण प्रोटीन्स, पेप्टाइड्स हे बायोटेक्नॉलॉजी फील्डमध्ये वापरू शकतो. आपण औषधं घेतो. कोणताही रोग झाला तर त्याच्यावर औषध शोधण्याची तयारी होते. पण ते औषध असंच तयार नाही होत. त्याच्यावर पूर्ण संशोधन करावं लागतं. आणि नुसतंच औषध तयार होऊन चालत नाही. तर ते औषध घेतल्यानंतर आपल्या शरीरावर त्याचे काय परिणाम होतात किंवा दुष्परिणाम होतात ह्याचाही विचार करावा लागतो. आपल्याला ह्याच्यातही संशोधनाच्या प्रचंड संधी आहेत. आपण क्लिनिकलमध्येही वापरू शकतो. जसं ब्लड टेस्ट करणं, आपण सगळेच बघतो. पण त्या ब्लडमध्ये काय प्रोटीन्स आहेत किंवा काय मेटाबोलाइट्स आहेत किंवा काय गोष्टी आहेत, त्यांच्यात काय बदल झाले की कोणत्या प्रकारचा रोग होऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण शोधू शकतो. आपण एन्व्हायरमेंटमध्ये सुद्धा ह्या गोष्टींचा वापर करू शकतो. फूड कंटामिनेशन आता तर इतकं प्रॉब्लेम झाले आहेत की भेसळ अन्नात होते, भेसळ पाण्यात होते. खूप प्रकारच्या भेसळी होऊ शकतात. मग हे कसं शोधायचं? आणि ते जर भेसळी होत असतील, त्या त्या कशा थांबवायच्या? याही गोष्टींचा रिसर्च आपण करू शकतो. आपण जिओलॉजिकल फील्डमध्ये सुद्धा याचा विचार करू शकतो. पेट्रोलियम इंडस्ट्री आहे, ऑइल कंपोझिशन आपण डिराईव्ह करू शकतो. ह्याचा उपयोग आपल्याला मेटलर्जीमध्ये सुद्धा होऊ शकतो. अगदीच काय म्हणा, आपण हे स्पोर्ट्समध्ये सुद्धा वापरू शकतो. हे ॲथलेटिक्स जेव्हा काही ड्रग घेतात, त्यावेळी त्यांनी कोणत्या प्रकारचे ड्रग घेतले आहेत, ते ड्रग कोणते असू शकतात, काय ड्रग घेतल्यामुळे काय परिणाम होऊ शकतात, ह्याचंही संशोधन आपल्याला करता येईल. तसंच ते फोरेन्सिक लॅबमध्येही वापरता येतं. मी तर म्हणेन जिथे जिथे आपला रेणू आहे, जिथे जिथे आपले मॉलिक्युल्स आहेत, तिथे तिथे आपण हे संशोधन करू शकतो. शेवटी हे सगळं जग काय मॉलिक्युल्सने तर बनलेलं आहे ना. म्हणजे बघा तुम्हाला किती संधी आहे संशोधनाच्या. आणि मी तर म्हणेन की खरंच ह्याच्यात फंडामेंटल रिसर्च करणं फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं त्याच्यात खूप वावही आहे. मी म्हणेन की तुम्ही खरंच ह्या फील्डकडे या. ह्याच्यात खूप एक्साइटमेंट आहे. तुम्हाला रिझल्ट मिळाल्यानंतर जो काही एक आनंद मिळतो ना, तो खरंच अवर्णनीय आहे. आणि मी खरं मुख्यत्वे मुलींना तर नक्कीच सांगेन की तुम्ही खरंच ह्या फील्डकडे वळा. खूप एक्साइटिंग आहे आणि आता तुम्हाला खूप संधीही प्राप्त झाल्या आहेत. तुम्ही जर या फील्डकडे आलात ना, तर तुम्हाला कळेल की ह्यातली मज्जा काय आहे. मी तर हे खूप एन्जॉय करते आणि मला असं वाटतं ते तुम्हीही एन्जॉय करावं. धन्यवाद. गीतांजली, हां, एक प्रश्न आलेला आहे हां. संयोगिताकडून. हं. तिने विचारलेला आहे, आर्टिफिशियल प्रोटीन म्हणजे काय? अच्छा. काय होतं की बरेचदा प्रोटीन्स असतात ते आपल्या सजीवांमध्ये असतात. पण दरवेळेला सजीवांमध्ये प्रयोग करणं आपल्याला शक्य होत नाही. म्हणून अशा वेळेला आपण प्रयोगशाळेत हे प्रोटीन्स बनवतो, ज्यांना आपण आर्टिफिशियल प्रोटीन्स म्हणू शकतो. जसे आम्ही सुद्धा आमच्या प्रयोगशाळेत हे प्रोटीन्स बनवण्याचा प्रयत्न करतो. संयोगिता, मी पण काही सांगू इच्छिते. ते म्हणजे जे प्रोटीन आपल्याला बनवायचं आहे, जर ते खूप लहान असेल, म्हणजे पेप्टाइड छोटा तुकडा बनवायचा असेल, तर त्याच्यासाठी वेगळे पेप्टाइड सिंथेसायझर म्हणून मशीन मिळतात. त्याच्यामध्ये तुम्ही एक एक अमायनो ऍसिड घालून त्यांना एकमेकांना चिटकवून ते पेप्टाइड बनवू शकता. पण जर तुम्हाला जरा मोठं प्रोटीन बनवायचं असेल, तर काय करतात की त्याचं डीएनएचं सिक्वेन्स मिळतं. ते सिक्वेन्स एका व्हायरल डीएनए मध्ये, व्हायरल डीएनए का? कारण व्हायरल डीएनए हा बॅक्टेरियाच्या सेलमध्ये तो न्यूक्लियस मध्ये नसतो, तर तो बाहेरच्या सायटोप्लाझम मध्ये असतो. आणि त्यामुळे जेव्हा आपण बॅक्टेरिया फोडून तो बाहेर काढतो, तेव्हा ते खूप सोपं पडतं. म्हणून ह्या व्हायरल डीएनए मध्ये हा जो आपल्याला हवा असलेला प्रोटीनचा जीन हा अटॅच करतात आणि हा व्हायरल डीएनए ई कोलाई नावाच्या बॅक्टेरियामध्ये सोडतात आणि मग त्यांची ग्रोथ करतात. ते भरपूर ग्रो झाले, आपल्याला हवे तितके ग्रो झाले की नंतर लायसिस करतात. लायसिस म्हणजे त्यांच्यावर प्रक्रिया करून ते बेसिकली वाईट शब्दात सांगायचं तर फोडून काढून
त्यातला तो अच्छा तो जो प्रोटीनचा जीन जो त्या व्हायरसने घेतलेला आहे तो जो आत गेलाय त्याच्यावर आत सेलमध्ये गेल्यावर काम सुरू होतं. बॅक्टेरियाचे रायबोझोम्स वगैरे त्याला प्रोटीन बनवतात. सो आता तुमच्या बॅक्टेरियामध्ये हा प्रोटीन तयार झाला. आता काय करतात ते बॅक्टेरिया लायसिस करतात आणि हे प्रोटीन नंतर एक्स्ट्रॅक्ट करतात आणि नंतर मग वेगवेगळ्या, कारण त्या प्रोटीन बरोबर त्या बॅक्टेरियाचे पण अवशेष येतात की नाही, त्यामुळे सेंट्रिफ्युगेशन वगैरे वेगवेगळ्या प्रोसेसेस करून गीतांजलींनी आता तुम्हाला लॅब दाखवली, तिथे मोठे मोठे इन्स्ट्रुमेंट होते ना, तर त्या सगळ्या प्रोसेसनी फक्त तो प्रोटीन मिळवतात आणि नंतर मग गीतांजलीच्या हातात देतात आणि सांगतात आता मला ह्याचं वस्तुमान सांग. म्हणजे तुम्हाला कळतं की तुम्ही जे काही एवढी मोठी प्रोसेस केली ती सक्सेस झाली आहे, तुम्हाला तुमचं प्रोटीन मिळालंय की नाही. संयोगिता, आता आय जस्ट होप यू हॅव अंडरस्टूड व्हॉट वी मीन. ओके. आणि इतरांना अजून कोणाला प्रश्न असतील तर कृपया हात वर करा. ओके. थँक्यू गीतांजली, थँक्स. खूपच छान तू टॉक दिलंस. आता आपण सेलवर बोलतोय म्हणजे आपल्याला सेल बायोलॉजिस्ट हवाच आहे, हो की नाही. त्यामुळे आपली नेक्स्ट स्पीकर आहे सेल बायोलॉजिस्ट अर्चना. थांबा, मी तुम्हाला सॉरी अर्चना पवार नाईक. ती सेल बायोलॉजिस्ट आहे. तिने PhD केलाय आयझर मधून, आयझर पुण्यातून, आणि ती मुंबईचीच राहणारी आहे. मध्ये तिने पोर्तुगालमध्ये तिचं पोस्ट डॉक्टरल फेलोशिप केलं होतं. त्याच्यानंतर ती आपल्या सेंट झेवियर्स मध्ये काही काळ अध्यापन करत होती. आता ती आमच्याकडे सेल बायोलॉजी मध्ये काम करते. त्यामुळे ती आता आपल्याला जास्त माहिती देईल पेशींविषयी. ओके. अर्चना पवार, यू प्लीज स्टार्ट. थँक्यू सो मच मॅडम. मी माझं प्रेझेंटेशन आता शेअर करते. तुम्ही पाहू शकताय का प्रेझेंटेशन? हो अर्चना, दिसतंय व्यवस्थित. नमस्कार, माझं नाव अर्चना पवार नायक. माधुरीने इंट्रोडक्शन दिल्याप्रमाणे पेशी जीवशास्त्रावरचं आतापर्यंत झालेलं संशोधन जे आहे ते एका संक्षिप्त स्वरूपात आणि त्याच्यानंतर थोड्याशा अगदी आणखीन संक्षिप्त स्वरूपात आतापर्यंतचा माझा प्रवास कसा झाला, एक संशोधिका म्हणून कशी मी बनले हे मी सांगू इच्छिते. तर संशोधनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्या शरीरात खूप प्रकारच्या पेशी असतात. चेतातंतू असतात, मसल टिश्यू असतात. तशाच एपिथेलियल सेल्स किंवा उपकला पेशी नावाच्या ज्या पेशी असतात त्या आपल्या त्वचेवर असतात आणि आपल्या शरीरातल्या जे आतील अवयव असतात म्हणजे किडनी किंवा इंटेस्टाईन ह्यांचं सुद्धा जे लाइनिंग असतं ते ह्या एपिथेलियल सेल्सनी बनलेलं असतं. आणि तुम्ही पाहू शकाल ह्या ऑर्गन्स मध्ये जेव्हा आपण बघतो ह्या पेशींना तेव्हा त्या कशा दिसतात मायक्रोस्कोप खाली. हे जे डार्क पर्पल कलरचे स्पॉट्स आहेत जांभळ्या रंगाचे, हे न्यूक्लियस आहेत आणि पिंक कलरचे स्पॉट्स, हे पिंक कलरचं जे दिसतंय ते त्यांचे सायटोप्लाझम आहे. तर ह्या उपकला पेशी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या स्वरूपात आपल्या शरीरात आढळतात. त्यांच्या शरीरातल्या जागेवर आणि त्यांच्या फंक्शनवर त्यांची जी आकार आहे, रचना आहे ही ठरत असते. तर जसं ह्या पॉइंटर ऑन करते. जसं ह्या कॉलमनार एपिथिलियम आहेत ते आपल्याला इंटेस्टाईन मध्ये दिसतात. त्यामध्ये ह्यांच्या अपायकल म्हणजे वरच्या भागात ज्या प्रकारचे स्ट्रक्चर आहेत हे ब्रश सारखे जे स्ट्रक्चर आहे त्याच्यामुळे त्यांचा सरफेस एरिया वाढतो आणि त्या जास्तीत जास्त तत्व जी आपल्या जेवणात असतात ती पोषक तत्व शोषून घेऊ शकतात. तर अशाच प्रकारे आम्ही एका विशिष्ट प्रकारच्या एपिथेलियल सेल्सचा अभ्यास डॉक्टर महेंद्र सोनवणे यांच्या लॅबमध्ये करतो TIFR मध्ये, जिथे आम्ही विचारतो की त्वचेच्या ऊती ज्या असतात त्या कशा तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता लेफ्ट साइडला जे
अडल्ट एपिडर्मिस आहे. हे एक छोटंसं कार्टून आहे, हे दाखवायला की एपिथिलियल, ह्या सगळ्या एपिथिलियल पेशीच आहेत, पण त्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. काही वेगळ्या प्रकारे आकार घेतलेले आहेत, त्यांची एकमेकांबरोबरची बांधिलकी वेगळी आहे, आणि अशा खूप साऱ्या स्तरांच्या मिळून अडल्ट एपिडर्मिस बनतं. पण हे अडल्ट एपिडर्मिस आपल्या शरीरात जेव्हा भ्रूण तयार होतो तेव्हा भ्रूणामध्ये, एम्ब्रिओमध्ये जेव्हा एपिडर्मिस तयार होतं ते फक्त 2च लेअरचं असतं, आणि ह्या 2 लेअरना वरच्या लेअरला पेरिडम म्हणतात, खालच्या लेअरला बेसल एपिडर्मिस म्हणतात. तर आम्ही अभ्यास करतो की ह्या 2 लेअरच्या निर्मिती कशी होते, उत्पत्ती कशी होते, आणि त्याच्याही पलीकडे जाऊन ही उत्पत्ती झाल्यानंतर त्यांचं पुढे जे परावर्तन होणार आहे या खूप साऱ्या लेयर्समध्ये, त्याची मुळं एम्ब्रियोनिक एपिडर्मिस मध्ये दडलेली असतात, आणि ती कशी शोधायची. तर एम्ब्रियोनिक एपिडर्मिस स्टडी करण्यासाठी आम्ही एक मॉडेल सिस्टीम वापरतो, त्यांचं नाव आहे झेब्राफिश. तर झेब्राफिश हे गोड्या पाण्यातले मासे आहेत. ते साधारण आपल्या बोटा एवढे किंवा 2 पेरा एवढे मोठे असतात, जास्त नाही. तुम्ही पाहू शकता ह्या चित्रामध्ये मेल आणि फिमेल असे दोन्ही मासे दिसत आहेत. जी चंदेरी रंगाची आहे ती फिमेल आहे, तिचं पोट थोडंसं मोठं आहे कारण त्याच्यात अंडी आहेत, आणि हा जो बारीकसा दिसत आहे तो मेल झेब्राफिश आहे, जो थोडासा ऑरेंज पिंकिश कलरचा दिसतो. तर झेब्राफिश का वापरावे अभ्यासासाठी, तर ते पृष्ठवंशीय आहेत, म्हणजे त्यांच्यात झालेलं जे संशोधन आहे ते आपण मानवात, मानव हे सुद्धा वर्टिब्रेट अॅनिमल्स आहेत, पृष्ठवंशी आहेत, तर आपल्यासाठी ते आपण सहज कोरिलेट करू शकतो. दुसरं म्हणजे त्यांचं जीवनचक्र हे लहान आहे, म्हणजे हे मासे पटापट वाढतात, अगदी 4 महिन्यांमध्ये ह्यांची पूर्ण वाढ होते, आणि जेव्हा असे काही प्रयोग असतात जे खूप पिढ्यांमध्ये त्यांचा अभ्यास आपल्याला करावा लागतो, तेव्हा ही छोटं जीवनचक्र असणं हे आपल्याला खूप फायद्याचं ठरतं. आणि महत्वाचं म्हणजे, कारण आपल्याला एम्ब्रिओ मध्ये अभ्यास करायचा आहे, डेव्हलपमेंटल बायोलॉजीचा अभ्यास करायचा आहे. माशांची अंडी ही त्यांच्या आजूबाजूच्या पाण्यात सोडली जातात, आणि मेल फिश जो आहे तो स्वतःचे स्पर्म सुद्धा पाण्यात सोडतो, आणि ह्यांचं जे फर्टिलायझेशन असतं ते बाहेर होतं. त्याच्यामुळे शरीराच्या बाहेर हे भ्रूण आहेत ते सोडले जातात आणि त्यांचं फर्टिलायझेशन होतं, जेणेकरून आपण त्यांचा अभ्यास, ह्या माशांची सर्जरी वगैरे केल्याशिवाय आपण त्या एम्ब्रियोनचा अभ्यास करू शकतो. आणि हे भ्रूण अर्धपारदर्शी असतात. अर्धपारदर्शी म्हणजे काय, तर जशी आपली अंडी असतात, कोंबडीची अंडी, त्यांना जसं पांढऱ्या रंगाचं कवच असतं तसंच ह्या एम्ब्रियोना देखील कवच असतं, पण ते कवच जे आहे ते ट्रान्सपरंट असतं, म्हणजे आतमधला एम्ब्रियो तुम्ही अगदी बारीकीने पाहू शकता, मायक्रोस्कोप खाली त्याचा ब्रेन पाहू शकता, हार्ट पाहू शकता, लिव्हर पाहू शकता. आणि जेव्हा हा एम्ब्रियो मोठा होतो तेव्हा साधारण 2 ते 8 दिवसापर्यंत त्याची लार्वा ही स्टेज असते, आणि त्या लार्व्याचा पुढे मोठा फिश हा असा तयार होतो. तर आता मी एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे ह्यासाठी की हा एम्ब्रियो जो आहे तो लार्वामध्ये कसा परावर्तित होतो. तर हा एम्ब्रियो आहे, त्याच्या ह्या सेल्स आहेत, आणि त्या किती वेगाने विभाजन करतायत. अर्थात हे जे घड्याळ आहे ते तुम्हाला तासांमध्ये आणि मिनिटांमध्ये दाखवतंय. ही ब्लास्टुला स्टेज आहे, आणि हळूहळू आता गॅस्ट्रुलेशन होऊन त्या एम्ब्रियोचा लार्वा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे, आणि हे फक्त म्हणजे 12 तासाच्या आतच तुम्हाला त्या एम्ब्रियोचा पहिला हे दिसायला लागेल. हे त्याचं तोंड इथे डेव्हलप होणार आहे एम्ब्रियोचं, इकडे टेल डेव्हलप होणार आहे, आणि तुम्हाला दिसतंय त्याचा कणा जो आहे, आपण म्हणालो हा पृष्ठवंशी आहे, तो कणा ऑलरेडी इथे तयार झालेला आहे. आणि हे जे योक आहे, आपल्या अंड्यामधलं जे पिवळं बलक असतं, हे त्याचं पोषण तत्व आहे. आताची जी त्याची वाढ होते आहे त्याच्यासाठी ही पोषक तत्व वापरली जात आहेत, म्हणून हळूहळू ती पोषक तत्व कमी होत आहेत बघा, आणि एम्ब्रियोचा बाकीचा जो भाग आहे त्याची वृद्धी होत आहे. आणि तुम्ही बघू शकता मेलॅनिनचे हे स्पॉट आहेत, जसे आपल्या त्वचेमध्ये असतात तसे झेब्राफिश मध्ये पण असतात. डोळा आहे आणि हार्ट सुद्धा बीट होताना आपल्याला दिसत आहे. तर ह्या एक्सपेरिमेंटमध्ये हे कवच काढून टाकलेलं, म्हणजे आपल्याला मायक्रोस्कोप खाली छान पाहता येईल त्या एम्ब्रियोला. आणि एम्ब्रियो आता ऑलमोस्ट 3 दिवसाचा झालेला आहे. हा व्हिडिओ 3 दिवसाच्या जवळपास रेकॉर्ड केलेला आहे.
साधारण लार्वा ते अडल्ट होईपर्यंत 1 महिन्याचा काळ जातो आणि त्याच्यातही वेगवेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर्स त्याच्यात डेव्हलप होतात. तर अशा प्रकारे आपण पाहिलं की हा एम्ब्रिओ पासून लार्वामध्ये कसा परावर्तित होतो आणि आमचं मुख्य रिसर्च या एम्ब्रिओ ते लार्वा ह्या स्टेजमध्येच असतं. पण हे एम्ब्रिओ मिळण्यासाठी, लार्वा मिळण्यासाठी आम्हाला अडल्ट फिशसाठी जे असतात ते लॅबोरेटरीमध्ये मेंटेन करावे लागतात. तर आमच्याकडे जी TIFR मध्ये झेब्राफिश फॅसिलिटी आहे त्यामध्ये साधारण आमच्याकडे 50 वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. वेगवेगळ्या जेनोटाइप्सचे मासे आहेत आणि जवळजवळ 1400 टँक आहेत वेगवेगळ्या कपॅसिटीचे. काही 3.5 लिटरचे आहेत, काही 10 लिटरचे आहेत आणि प्रत्येक टँकमध्ये जवळजवळ 10 ते 30 फिश असतात. तुम्ही बघू शकता हा एक इथे टँक आहे आणि त्याचे बारीक बारीक मासे दिसत आहेत. जे लहान मासे असतात त्यांना दिवसातून 2 वेळा खाऊ द्यावा लागतो. मोठ्या माशांना 2 वेळा आणि लहान माशांना 4 वेळा खाऊ द्यावा लागतो. आमच्याकडे IVF सुद्धा फॅसिलिटी आहे. म्हणजे कधी कधी हे माशांची अंडी सहज मिळत नाहीत, त्यांच्यामध्ये काही डिफेक्ट असतील तर. मग अशा वेळी आपण जसं टेस्ट ट्यूब बेबी असतं तसं ह्या माशांचंही टेस्ट ट्यूब बेबी करावं लागतं रिसर्चसाठी. आणि आम्ही फॉरेनमधनं सुद्धा काही फिश आणतो आहोत अभ्यासक्रमासाठी. आणि जसं आम्हाला मदत मिळते तसं आम्हीही मुंबईतल्या कॉलेजेस आणि रिसर्च इन्स्टिट्यूटना मदत करत असतो. तर माझं जे आता TIFR मधलं संशोधन आहे ते आम्ही एका विशिष्ट प्रकारच्या ह्या एपिथेलियल सेल्स मधल्या प्रोटीन्सना स्टडी करतो. त्यांना पोलॅरिटी प्रोटीन्स म्हणतात. आता पोलॅरिटी प्रोटीन्स एपिथेलियल सेल्सचा जो आकार आहे आणि त्यांची जी विशिष्ट संरचना आहे त्याची काळजी घेतात. तसंच LKB1 नावाचा हा जीन आहे, आता बघा तुम्ही, ह्याला आम्ही CRISPR-Cas9 नावाच्या टेक्नॉलॉजीने डिलीट केलेला आहे जिनोम मधनं. आणि CRISPR-Cas9 टेक्नॉलॉजी तुम्हाला माहिती असेल 2020 मध्ये 2 स्त्री शास्त्रज्ञांना ह्याच्या बाबतीत नोबेल पुरस्कार मिळालेला केमिस्ट्री मधनं. आणि ही टेक्नॉलॉजी, अद्ययावत टेक्नॉलॉजी वापरून आता आम्ही अभ्यास करत आहोत की LKB1 जीनचं काय फंक्शन आहे. तर तुम्ही पाहू शकता हे इंटेस्टाईन आहे झेब्राफिशचं आणि आपण हे इंटेस्टाईन चा सेक्शन आपण बघत आहोत. तर जसं मी तुम्हाला म्हणाला की पोषक तत्व शोधण्यासाठी आपल्या इंटेस्टाईन मध्ये खूप वेगवेगळे प्रकारचे आकार असतात, संरचना असतात. तशा ह्या ज्या सेल्स आहेत त्या एक प्रकारचे फोल्ड्स तयार करतात ज्याच्यामुळे सरफेस एरिया वाढतो, पृष्ठभाग वाढतो. पण LKB1 हा जीन जर आपण डिलीट केला तर हे फोल्ड्स तयार होत नाहीत. त्याच्यामुळे ह्यांना पोषक तत्व कमी पडतात या माशांना. आणि ती कमी पडल्यामुळे ते 7 ते 8 दिवसानंतर हे मासे जास्त जिवंत राहू शकत नाहीत त्याच्या पलीकडे. तर अशा ह्या इम्पॉर्टंट जीनचं आम्ही पुढे अजून संशोधन करत आहोत. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की ह्या वरच्या भागात जे वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर असतात ते ऍक्टिन नावाच्या एका मॉलिक्युलने बनलेले असतात. आणि आम्ही ह्यांच्यावर सुद्धा संशोधन करतो. तुम्ही पाहू शकाल आता इथे हे जे कार्टून आहे त्यामध्ये आपण साइड व्ह्यू बघत आहोत आणि हा आपण टॉप व्ह्यू बघत आहोत, वरतून पाहत आहोत मायक्रोस्कोप मधनं. जेव्हा आपण वरतून पाहतो आपल्याला दिसतात ह्या अशा साधारण पंचकोनी किंवा षष्टकोनी अशा ह्या सेल्स आहेत ज्या एकमेकांबरोबर मस्त चिकटलेल्या आहेत. आणि त्यांच्यावरती हे जे मायक्रोरिज नावाचे स्ट्रक्चर आहेत त्याच्यामुळे त्यांचा सरफेस एरिया वाढतो आणि ते पोषक तत्व शोषून घेतात, जास्त प्रमाणात ऑक्सिजन शोषून घेतात. मासे हे ऑक्सिजन आपल्या स्किन मधनं म्हणजे जे सुरुवातीचा काळ आहे तेव्हा त्यांना स्किन मधनं ब्रीदिंग करावं लागतं जोपर्यंत त्यांचं फुफ्फुस डेव्हलप होत नाही तोपर्यंत. आणि क्रम 2B हा असाच एक पोलॅरिटी मॉलिक्यूल आहे ज्याला आपण डिलीट केला. त्याचा जर म्युटंट फिश असेल तर त्याच्यामध्ये आपण बघू शकता की हा सरफेस एरिया कमी होतो, हे जे मायक्रो रिजेस आहेत ते ब्रेक होतात. आणि ह्याच्या बाबतीतच आम्ही संशोधन करतो की हे कशामुळे ब्रेक होतात आणि त्याचे काय परिणाम होऊ शकतात. तर हे माझं आत्ताचं रिसर्च आहे. आणि पूर्वीच्या रिसर्च बाबतीत बोलायचं झालं तर PhD मध्ये मी अभ्यास करत होते की कर्करोगाच्या पेशी ज्या असतात
त्या कशा तयार होतात आणि कशा आक्रमक बनतात. तर आपण आपल्या आपल्याला जसं खाऊ लागतो तसं प्रत्येक सेलला सुद्धा खाऊ लागतो, आणि हा जो खाऊ असतो तो त्याच्या एन्व्हायरमेंट मधनं त्याला मिळतो, आणि सेलच्या वरती रिसेप्टर असतात, अँटेने असतात. ते अँटेने ह्या खाऊला आतमध्ये ओढून घेण्याचं काम करतात. त्याच्यामुळे काय होतं, सेलला कळतं आतमधले हे जे सिग्नलिंग पाथवेज आहेत, असे हे खूप मॉलिक्युल्स असतात जे एकमेकांबरोबर संलग्न असतात आणि एकमेकांची ऍक्टिव्हिटी जी असते ती त्या एकमेकांवर अवलंबून असते. आणि ह्या सिग्नलिंग पाथवेजनी सेलला कळतं की बाहेर खाऊ आलेला आहे आता, आणि न्यूक्लियसला ते माहिती पुरवतात की बाहेरचं एन्व्हायरमेंट हे अतिशय अनुकूल आहे, आता तुम्ही वाढ करू शकता पेशी किंवा विभाजन करू शकता. तर असाच एक इम्पॉर्टंट एन्व्हायरमेंटल फॅक्टर म्हणजे आहे की सेल्स कोणत्या तरी प्लॅटफॉर्मला चिकटलेले आहेत की नाही. जर सेल हवेत असेल, हवेत म्हणजे लिक्विड सस्पेन्शन मध्ये असेल, तर हे तिच्यासाठी प्रतिकूल एन्व्हायरमेंट आहे. जर ती चिकटलेली असेल तर तिला ग्रो होण्यासाठी अनुकूल एन्व्हायरमेंट असतं. तर असाच एक मॉलिक्यूल इथे हा स्टेनिंग केलेला आहे, जो रिसेप्टर मॉलिक्यूल पेशीच्या बाहेरच्या भागात मुख्यत्वे करून तुम्हाला दिसत आहे. जेव्हा ही सेल चिकटलेली आहे, पण तेव्हा ही सेलला आपण एखादं एन्झाईम वापरून आपण त्यांना सस्पेन्शन मध्ये आणतो आणि त्यांना लिक्विड मध्ये ठेवतो, तेव्हा काय होतं की हे जो मॉलिक्यूल आहे, रिसेप्टर मॉलिक्यूल, हे पेशीच्या आतमध्ये ओढले जातात, आणि त्यामुळे सेलला, न्यूक्लियसला हा संदेश पोहोचतो की एन्व्हायरमेंट प्रतिकूल झालेला आहे, आता आपण वाढ करून उपयोग नाही. हे होतं आपल्या नॉर्मल सेल्सच्या बाबतीत. पण कॅन्सर सेल्स असतात त्या चॅप्टर असतात. त्या काय करतात, त्या अधिक म्युटेशन स्वतःमध्ये घडवून आणतात, ज्याच्यामुळे हे जे मॉलिक्युल्स आहेत ते आतमध्ये न जाता बाहेरच राहतात, आणि अशा प्रकारे ब्लड मध्ये सुद्धा कॅन्सर सेल्स ह्या सर्व्हाइव्ह करू शकतात, जगू शकतात. आणि सपोज जर कॅन्सर सेल लिव्हर मध्ये तयार झाली असेल तर ती ब्लड मधनं ट्रॅव्हल करून जिवंत राहून ती लंग्स मध्ये पोहोचू शकते आणि फुफ्फुसांमध्ये सेकंडरी ट्युमर तयार करू शकते, म्हणजे आक्रमक होऊ शकते. तर अशा ह्या पाथवेजवर मी संशोधन करत होते पीएचडी मध्ये. हेच संशोधन मी पुढे IGC पोर्चुगल नावाच्या संस्थेत सुद्धा मी कार्यरत होते तेव्हा मी करत होते. तिथे आणखी मोठ्या स्केलवर हे संशोधन करत होते. मोठ्या स्केलवर ह्याच्यासाठी म्हणायचं की इथे तुम्हाला हे 2 सिग्नलिंग पाथवे दिसत आहेत, पण अशा प्रकारचे खूप प्रोटीन पेशीमध्ये असतात, आणि हे प्रोटीनचं एक प्रकारचं जाळं बनलेलं असतं पेशीमध्ये. आता हे इनपुट सिग्नल जे आहेत हे एन्व्हायरमेंट पासून आलेले सिग्नल आहेत. ह्याच्यामध्ये ग्रोथ फॅक्टर आहेत, ह्युमन ग्रोथ फॅक्टर, किंवा रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पीशीज आहेत, म्हणजे ऑक्सिजनचे जे वेगवेगळे प्रकार असतात ते तिथे आहेत एन्व्हायरमेंटमध्ये. आणि हे एन्व्हायरमेंट आपल्या शरीरात, आपल्या पेशीतल्या सिग्नलिंग पाथवेज बरोबर कशा प्रकारे इंटरॅक्ट करतात, आणि त्याचं एक आउटपुट आपण एक मॉडेल बनवतो, म्हणजे एक कम्प्युटर प्रोग्राम बनवतो, ज्याच्यामध्ये आपण रूल्स सांगतो की आता हिरवा जो ॲरो आहे त्याच्यामध्ये रूल आहे की रॉस हा ना फॉर एक्झाम्पल, किंवा IL-6 जो आहे तो जॅक या मॉलिक्यूलला ऍक्टिव्हेट करतो, किंवा रेड जो ॲरो आहे रॉस हा RPTP ह्या मॉलिक्यूलला इनहिबिट करतो, म्हणजे त्याला ऑफ करून टाकतो. तर अशा प्रकारचे रूल आपण ह्या प्रोग्राम मध्ये घालू शकतो, आणि त्याचं आउटपुट आपण 2 स्वरूपात घेतो. एक स्वरूप म्हणजे फोकल एडिशन्स. ह्याचा अर्थ सेल जी आहे ती प्लॅटफॉर्मला कोणत्या प्रकारे किती चांगल्या प्रकारे अटॅच होऊ शकते, म्हणजे ही जी सेल आहे ती ह्याच्या खालच्या प्लॅटफॉर्मला किती चांगल्या प्रकारे अटॅच होऊ शकते. आणि दुसरं आउटपुट म्हणजे अडिअरन्स जंक्शन्स, म्हणजे सेल ह्या एकमेकांना किती चांगल्या प्रकारे चिकटून राहू शकतात. ह्या बघताय तुम्ही, ह्या सेल्स आहेत एपिथेलियल सेल्स, आणि हे ह्यांच्यामधले बंध आहेत, आणि हे बंधांनाच अडिअरन्स जंक्शन असं म्हणतात. वेगवेगळ्या प्रकारचे बंध असतात. तर ह्या 2 गोष्टींच्या नुसार आपण त्यांची एक स्टेट ठरवतो की वेदर ही सेल नॉर्मल असेल की ही सेल कॅन्सरस अशी होऊ शकते की ती चिकटून राहू शकते जास्त, आणि दुसऱ्या ऑर्गन मध्ये जाऊन स्वतःचा प्रसार करू शकते का. तर हे जे
ट्रान्झिशन आहे नॉर्मल सेल्स टू कॅन्सर सेल कशी बनते हे बघण्यासाठी आम्ही हा प्रोग्रामचा वापर करतो आणि ह्याच्यातून आम्ही काही प्रेडिक्शन म्हणजे अंदाज वर्तित करतो. जसं सार्क हा नावाचा जो जीन आहे त्याची जर ऍक्टिव्हिटी वाढली तर सेल ही कॅन्सरस होण्यासाठी परावृत्त होते आणि एकमेकांमधले बंध तोडून, हे बघताय तुम्ही, हे सेल्सचे गोळे गोळे तयार झालेले आहेत कारण त्या एकमेकांना चिकटलेले आहेत. पण जर हे बंध तुटले त्यांचे, सार्क हा जीन हे बंध तोडण्यास मदत करतो आणि त्याच्यामुळे काय होतं तर त्याचं कॅन्सर सेलमध्ये परावर्तन होतं. म्हणजे त्या एकट्या राहू शकतात, छोट्या छोट्या सेल राहू शकतात आणि जिवंत राहू शकतात. पण आता आपल्याला जर हे थांबवायचं असेल तर आपल्याला काय करायला लागेल, आपल्याला हे जे बंध आहेत त्या बंधांसाठी जे जीन्स कारणीभूत आहेत त्यांची ऍक्टिव्हिटी जर आपण वाढवली, फॉर एक्झाम्पल हा PTPRK जो जीन आहे त्याची ऍक्टिव्हिटी जर आपण वाढवली तर तो जीन हा सार्क नावाच्या कॅन्सर बनवणाऱ्या जीनला काही प्रमाणात प्रतिबंधित करू शकतो. म्हणजे तुम्ही बघताय आता थोडे थोडे गोळे ह्याच्यात बनलेले आहेत. तर अशा प्रकारचं संशोधन करून आपण ह्या मॉडेल मधून, मॅथमॅटिकल मॉडेल मधून जे बायोलॉजीच्या मॉलिक्युल्सवर बनवलेलं आहे काही अंदाज वर्तित करू शकतो आणि त्या अंदाजांचं आपण उपचारांमध्ये त्याचा उपयोग होऊ शकतो पुढे जाऊन. तर ह्याच्या पुढे येऊन थोडासा माझ्या संशोधिका करिअरने पेशी जीवशास्त्रापासून मायक्रोबायोलॉजी ह्या क्षेत्रात थोडा प्रवेश केला होता जेव्हा मी हाफकिन संस्थेमध्ये कार्यरत झाले. तर पोर्चुगलमधनं आल्यानंतर मी हाफकिन संस्थेमध्ये साधारण 2 वर्ष काम करत होते. तिथे मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस म्हणजे क्षयरोग हा क्षयरोगाला कारणीभूत असणाऱ्या मायक्रोबवर, सूक्ष्मजीवावर माझं कार्य होतं. तर तुम्ही पाहू शकता हे जे सूक्ष्मजीव आहेत ते असे सिलेंड्रिकल दिसतात मायक्रोस्कोपच्या खाली आणि आम्ही विचारत होतो की आपण क्षयरोगाच्या निदानासाठी एखादी स्ट्रिप टेस्ट विकसित करू शकतो का. आता पहिली गोष्ट अशी, नवीन टेस्ट करायची गरज काय जर आपल्याकडे ऑलरेडी क्षयरोगाचं निदान वेगवेगळ्या प्रकारे होतं तर. पण क्षयरोगाचं निदान हे एक मोठी प्रोसिजर आहे, त्याच्यासाठी अत्यंत स्किल्ड लॅबोरेटरी टेक्निशियन लागतात आणि साधारण तुम्ही सॅम्पल दिल्यानंतर 3 ते 4 दिवसापर्यंत तुम्हाला प्रिलिमिनरी रिपोर्ट मिळतो आणि 7 ते 10 दिवसांनी तुम्हाला कन्फर्म रिपोर्ट मिळतो की क्षयरोग आहे की नाही म्हणून. आणि हा खूप मोठा अवधी आहे. त्याच्यासाठी त्या कन्फर्म निदानासाठी आपल्याला मोठं इन्स्ट्रुमेंट्स वापरावे लागतात जे अत्यंत कॉस्टली असतात आणि त्यांच्यामुळे आपल्या खेड्यापाड्यातील जनतेला अशा प्रकारचा निदानासाठी परवडण्यासारखं नसतं हे निदान. मग ते अंगावर काढतात आणि त्याच्यामुळे क्षयरोग आणखीन बढावतो आणि आणखीन पसरतो. तर आपण स्ट्रिप टेस्ट विकसित करण्यासाठी RNA ऍप्टामर्स नावाची आम्ही एक टेक्नॉलॉजी वापरायचा प्रयत्न करत होतो. तर मुळात काय असतं, जसं आपल्या आधीच्या ह्यांनी दाखवलेलं की जे सिक्वेन्स असतो RNA किंवा DNAचा, त्याच्यावर त्या RNA किंवा DNA मॉलिक्युल्सचा एक प्रकारचा आकार तयार होतो आणि ह्या सिक्वेन्सच्या अवलंबून जो आकार आहे, आपण असा आकार शोधून काढायचा की जो क्षयरोगाचा जो सूक्ष्मजीव आहे मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस ह्याच्या या पेशीवरच्या, सूक्ष्मजीवाच्या पेशीवरच्या एखाद्या बायोमार्करला तो जाऊन परफेक्टली अटॅच होईल आणि त्याच्यामुळे हा जो ऍप्टामर आहे म्हणजे RNA मॉलिक्यूल आहे हा आपण स्ट्रिप टेस्ट मध्ये टाकू शकतो. आता हा प्रेग्नन्सी टेस्ट किंवा इव्हन कोविसेल्फ आता सध्या आपण अँटीजन टेस्ट म्हणतो किंवा घरच्या घरी करण्याच्या कोविसेल्फ म्हणतो, तशाच प्रकारची टेस्ट आम्हाला ट्युबरक्युलोसिस साठी निर्मित करायचा आम्ही प्रयत्न करत होतो. आणि ह्या टेस्ट ज्या आहेत ह्या वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या डायग्नॉस्टिक डिव्हाइसेस फॉर डेव्हलपिंग कंट्रीज म्हणजे प्रगतीशील देशांमध्ये कोणत्या प्रकारचे डायग्नॉस्टिक उपकरणं असावेत, निदानाची उपकरणं असावीत ह्याच्या क्रायटेरियामध्ये अगदी चपखल बसतात. कारण त्या युजर फ्रेंडली आहेत, अफोर्डेबल आहेत, सामान्य जनतेसाठी इक्विपमेंट फ्री आहेत, म्हणजे त्यांच्यासाठी कोणतीही मोठी मशीन लागत नाही.
तर अशा प्रकारची स्ट्रीप आम्ही डेव्हलप करायचा प्रयत्न करत होतो. हे सुद्धा अत्यंत एक्साइटिंग काम होतं माझ्यासाठी. त्यानंतर मी परत TIFR मध्ये आले आणि मूलभूत संशोधनामध्ये, हे एक प्रकारचं आपण म्हणू शकतो हे अप्लाइड रिसर्च आहे. आणि आता मी परत मूलभूत संशोधनामध्ये आलेले आहे, जिथे मी झेब्राफिशवर काम करते. तर थोडक्यात प्रवासाबाबतीत सांगायचं झालं तर आपला प्रवास हा आपल्या घरातूनच सुरू होतो. माझे आई वडील आणि माझ्या 2 मोठ्या बहिणी ह्यांनी अत्यंत मला सपोर्ट केलेला आहे आणि त्यांच्याशिवाय मी ह्या क्षेत्रात प्रगती करू शकले नसते. म्हणजे आम्हाला आमच्या घरात कोणी किंवा दूरच्या नात्यांमध्ये कोणी संशोधिका नाहीये, पण तरी सुद्धा त्यांनी मला प्रोत्साहन दिलं की तुला आवडत असेल तर ह्या क्षेत्रात तू पुढे प्रगती कर. तुला PhD साठी खूप वर्ष लागली तरी हरकत नाही. त्याने आपण म्हणजे मी तुम्हाला खूप सगळ्या प्रकारे माझ्या आई वडिलांनी मला सपोर्ट केला, आताही करतात. आणि माझी ही शाळा आहे मोहविद्यालय ठाण्यामध्ये. मी मराठी मीडियम मध्ये माझं शिक्षण झालेलं आहे 7वी पर्यंत. त्यानंतर सेमी इंग्लिश मध्ये मी माझं शिक्षण झालं आणि शाळेमध्ये सुद्धा आमची शाळा खूप छोटीशी होती. आत्ताचे जे ऑलिम्पियड वगैरे शाळेतल्या मुलांना माहिती असतं ते आम्हाला तेव्हा काही माहित पण नव्हतं. पण आमच्या शिक्षकांनी आमच्याकडनं खूप छान तयारी करून घेतलेली. पुढे मी रुईया कॉलेजमध्ये ज्युनियर कॉलेज ते मास्टर्स इन बायोटेक्नॉलॉजी, बॅचलर्स आणि मास्टर्स इन बायोटेक्नॉलॉजी अशी जवळजवळ 7 वर्ष मी रुईया कॉलेजमध्ये होते. ही आमची बायोटेक्नॉलॉजीची लॅबोरेटरी आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही असे लेक्चर सुद्धा लॅबोरेटरीमध्ये बसून अटेंड करतो आणि आपल्याला वाटतं की कॉलेजमध्ये खूप मजा असतेच नक्कीच, पण खूप मेहनतही होती. बायोटेक्नॉलॉजी ह्या अभ्यासक्रमाला आम्ही रात्री 8-8 वाजेपर्यंत लॅबमध्ये एक्सपेरिमेंट करत असायचो. आणि त्यानंतर MEC मध्ये आपल्याला एक प्रोजेक्ट करायचं असतं. ते प्रोजेक्ट मी ॲट्रेक मुंबई म्हणजे टाटा मेमोरियल कॅन्सर सेंटरचं हे रिसर्च इन्स्टिट्यूट जे खारघरला आहे, तिथे मी डॉक्टर सोरातवाला यांच्याकडे 6 महिने काम करत होते. आणि तेव्हा खरोखर मला पटलं की मला संशोधन हे करिअर म्हणून करायचं आहे. आणि त्याच्या पुढे म्हणून मी निर्णय घेतला. म्हणजे मी शाळेत असताना मी असं म्हटलं नव्हतं की मी PhD करणार आहे. पण हे जे असतं ते आपल्याला हळूहळू आपल्या स्वतः बाबतीतल्याच गोष्टी आपल्याला हळूहळू उलगडत जातात. आपली काय कपॅसिटी आहे, आपल्या काय स्ट्रेंथ आहेत, काय विकनेसेस आहेत, हे आपल्याला हळूहळू कळतं. तेव्हा मी MSc मध्ये डिसिजन घेतलं की मी PhD करणार आहे. आयसर पुणे ही संस्था पुण्यामध्ये आहे आणि अत्यंत वेगवेगळ्या प्रकारचं रिसर्च इथे केलं. जसं TIFR मध्ये 4ही क्षेत्रात फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी आहे, तसं आयसर पुणेमध्ये सुद्धा सगळ्या क्षेत्रात रिसर्च केलं जातं. आणि बायोलॉजीमध्ये सुद्धा प्लांट्सवर रिसर्च होतं, पॉप्युलेशन जेनेटिक्सवर रिसर्च होतं, खूप वेगवेगळ्या गोष्टींवर रिसर्च होतं. तर PhD जे आहे, मी थोडक्यात सांगू इच्छिते की आपण डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी म्हणतो. ते डॉक्टर ऑफ फिलॉसॉफीच्या ऐवजी सोपं करून सांगायचं डॉक्टर ऑफ पेशन्स आहे. खूप एक्सपेरिमेंट फेल होतात आणि त्या फेल्युअरची तमा न बाळगता तुम्हाला पुढे जाऊन एक्सपेरिमेंट करत राहावं लागतं आणि शेवटी तुमच्या हातात यश हे निश्चित असतं. तुम्ही त्या मार्गावर जमून राहिलात तर. पण अशा प्रकारे खूप निराशा पण येतात कधी कधी, कारण एक्सपेरिमेंट फेल होतात. आणि तशा वेळी मला माझ्या हॉबीजनी खूप साथ दिला. अजूनही मी ह्या हॉबीज पाळते. मंडालाचं कलरिंग करते किंवा फुलांना विशिष्ट प्रकारे प्रेस करून त्यांच्या सुंदर कलाकृती निर्माण करणं किंवा अमॅच्युअर फोटोग्राफी करणं, हे मी अजूनही सोडलेलं नाहीये. ह्या हॉबीज ज्या असतात त्या आपल्याला एक प्रकारे रिलॅक्सेशन देण्यासाठी खूप गरजेच्या असतात. मी PhD झाल्यानंतर फार थोडा वेळ, म्हणजे अगदी 3-4 महिनेच मी सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये शिकवत होते, लाईफ सायन्स डिपार्टमेंटमध्ये. हे माझे सगळे तिकडचे सहकारी आहेत आणि हे इतके छान सहकारी होते. मी सगळ्यात त्यांच्यामध्ये लहान होते आणि त्यांनी मला छान सांभाळून घेतलं. शिकवणं हा एक अत्यंत वेगळा अनुभव होता माझ्यासाठी. आणि
अनुभवाचं मोल पुढे कुठेतरी मला जाणवत राहतं नेहमीच. जेव्हा मी माझ्या लॅबोरेटरी मधल्या ज्युनियर मुलांना शिकवते, एखादी कन्सेप्ट समजावते, तेव्हा ह्या सगळ्यांकडनं मिळालेलं मार्गदर्शन जे आहे ते खूपच महत्वाचं ठरतं. IGC पोर्तुगल या संस्थेमध्ये मी 1 वर्षच कार्यरत होते. तिथे मी एका महिला संशोधिका फ्लोरेन्स जॅनोडी आणि क्लॉडिन शाहिया ह्या त्यांच्या सहकारी ह्यांच्या बरोबर काम करत होते. आणि तिथून मी लवकर आले भारतामध्ये परत, ह्याचं कारण माझं लग्न ठरलं. आणि विशेष म्हणजे जसं मी सांगितलं, माझ्या आई वडिलांचं मला प्रोत्साहन होतं, तसंच माझे मिस्टर आणि माझ्या सासू सासऱ्यांकडनं खूप प्रोत्साहन मिळालेलं आहे मला संशोधिका हे करिअर पुढे चालू ठेवण्यामध्ये. माझे मिस्टर हे IT मध्ये आहेत, ते संशोधक नाही आहेत, पण तरी सुद्धा ते माझ्याकडनं माझं संशोधन समजावून घेण्याचा प्रयत्न करतात. आणि हाफकिन इन्स्टिट्यूट मधलं माझं रिसर्च मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. इथे मी खूप लोकांना भेटले आणि त्यांच्याकडनं जे अनुभव मिळाले हे तुम्हाला पुढे खूप उपयोगी येतात. तर आता मी TIFR मुंबई येथे महेंद्र सोनवणेंच्या लॅबमध्ये कार्यरत आहे. आणि ह्या माझ्या सगळ्या लॅबचे फोटो आहेत आतापर्यंतच्या. आणि तुम्ही पाहू शकता इथे किती मुली आहेत. खूप मुली PhD करतात ऍक्च्युली, तुम्हाला सांगायचं झालं तर. पण विशेष बाब म्हणजे ह्या इथल्या सगळ्या मुलींमध्ये फक्त फ्लोरेन्स जॅनोडी आहेत आणि डॉक्टर निशिगंधा नाईक ह्या हाफकिन मधल्या संचालिका होत्या. ह्या सायंटिस्ट बरोबर मी काम केलेलं आहे. आणि पुढे जाऊन मोठ्या उच्च पदांवर सायंटिस्ट म्हणून करणाऱ्या महिलांचं प्रमाण कमी आहे, ते आता वाढतं आहे जसं तुम्ही ऐकलत. आणि आमची आशा आहे की ह्या कार्यक्रमामधनं जास्तीत जास्त मुलींना प्रोत्साहन मिळेल की त्या पुढे मोठ्या होऊन सायंटिस्ट आणि संशोधिका बनतील. धन्यवाद. थँक्स अर्चना, खूपच छान बोललीस आणि खूपच इन्स्पायरिंग बोललीस. आय जस्ट होप मुली ह्यातून खूप प्रेरणा घेतील आणि नक्कीच या क्षेत्रात येतील. आता अर्चना, एक प्रश्न आलेला आहे. तो प्रश्न आहे की व्हाय डू सेल्स ब्रेक? व्हाय डू सेल्स ब्रेक? हो. तर सेल्स ह्या आता तुटणार की म्हणजे तुटणं हे एक प्रकारचा त्यांचा मृत्यूच झाला. आणि त्यांचे बऱ्याच प्रकारचे जसं मी म्हटलं की त्यांचं बाहेरचं जे वातावरण असतं ते प्रतिकूल झालं किंवा त्यांच्या जिनोम मध्ये असे बिघाड झाले की जे इरिपेरेबल आहेत. तर अशा प्रकारे सेल्स ह्या ना स्वतःचे प्रोग्राम असतात की ज्याच्यामध्ये त्या स्वतःचं आयुष्य संपवून घेतात. त्याला ऑटोफॅजी म्हणतात किंवा त्याला अपोप्टोसिस म्हणतात. आणि अशा प्रकारे ह्या सेल्स जेव्हा ब्रेक होतात तेव्हा त्या काळजी घेतात की आजूबाजूच्या सेल्सना त्यांचा त्रास होणार नाही. आणि हे प्रोग्राम सेल्समध्ये आधीपासूनच प्रोग्राम्ड असतात. जेव्हा अशी प्रतिकूल परिस्थिती येते किंवा जिनोम मध्ये बिघाड होतो तेव्हा ह्या प्रोग्रामचं ऍक्टिव्हेशन होतं आणि त्या सेल्स ब्रेक होतात आणि मरण पावतात. हा प्रश्न नाही, हा तुझ्या दृष्टीने हा प्रश्न अगदी बरोबर आहे. म्हणजे तू म्हणालीस ते अगदी बरोबर आहे. जर हा प्रश्न मी जे उत्तर दिलं होतं त्याच्यासाठी असेल की मी म्हटलं की सेल्स ब्रेक होऊन प्रोटीन्स बाहेर येतात, ते आम्ही आर्टिफिशियली आपण ब्रेक करतो. तर त्याच्यामध्ये आपण SDS म्हणजे सोडियम डोडेकाइल सल्फेट नावाचं एक कंपाऊंड आहे. ते सेल्सचं जे बाहेरचं आवरण आहे लिपिडचं त्याला डिझॉल्व्ह करतं किंवा त्याला मेल्ट करतं आणि त्यामुळे सेल्सचं आतलं कंटेंट जे आहे ते सगळं बाहेर येतं. म्हणजे जर सायंटिफिकली म्हणाल सेल्स ब्रेकिंग तर ते ऑटोफॅजी आहे. आणि मी जे सांगितलं त्याच्यासाठी असेल तर ते SDS नी पर्पजली केलेलं आहे, कारण आपल्याला आतलं कंटेंट हवंय म्हणून केलेलं आहे. म्हणजे सेलनी आत्महत्या केली नाहीये, आपण त्यांना मारलेलं आहे. ओके, सो आय थिंक पर्सन हॅज गॉट द आन्सर. ओके, सो आय विल नाव गो टू my slides. आता अर्चनानी इतका सुंदर तुम्हाला लेक्चर दिल्यानंतर आय जस्ट होप यू हॅव लाइक्ड बेसिक सायन्सेस अँड बेसिक रिसर्च. तर आमच्याकडे एक प्रोग्राम आहे कॉल्ड विज्ञान विदुषी
आणि ज्याची साईट तुम्हाला दिसते, युट्यूब चॅनल आहे. ह्याच्यामध्ये मुलींना स्पेशली ट्रेनिंग दिलं जातं किंवा लॅबमध्ये त्यांना फिरवलं जातं आणि ऍक्च्युअल रिसर्च कसा चालतो हे त्यांना दाखवलं जातं. ह्याचं फक्त एकच कारण आहे की मुलींनी सुद्धा संशोधनामध्ये पुढे यावं, पुढाकार घ्यावा आणि अर्चना म्हणाली तसं आपल्याकडे फिमेल सायंटिस्टची संख्या वाढावी. पण तुम्ही जर आमच्या फील्डमध्ये आलात तर तुम्ही नक्कीच बघाल की इथे मेल फिमेल असा भेदभाव मुळीच नाही. म्हणजे बायास जे आपण म्हणतो ना, आज आपण जे लेक्चर अरेंज केलंय, तर आमच्या बऱ्याचशा सायंटिस्टना हे शब्द आवडणार नाहीत की तू एक स्त्री वैज्ञानिक आहेस. इथे फक्त वैज्ञानिक शब्द लागू असतो, स्त्री हा शब्द रिसर्च मध्ये लागू नसतो. पण तरी सुद्धा तुम्हाला प्रोत्साहन मिळावं, तुम्ही इथे यावं आणि तुम्हाला हे नक्की क्षेत्रात काय चालतं हे कळावं, ह्यासाठी हा प्रोग्राम आहे. तर तुम्ही नक्की साईटवर जाऊन युट्यूब चॅनल बघावं. अच्छा, आता मी एका प्रोग्रामचे ऍडव्हर्टाईज करू इच्छिते. ते आहे उद्या रविवारी, हे पण युट्यूबवर आहे. चला, तर तुम्ही आता हे पण, तुम्हाला आमचा हा कार्यक्रम आवडला असेल तर नक्कीच तुम्ही आमचं हे स्टीम बोर्डचं प्रोग्राम अटेंड कराल. श्वेता नाईक बोलणार आहे. चला मोजूया. ओके, थँक्यू व्हेरी मच. I think now I will give it over to the English side speaker, Sneha Hegde. Please take over. Thank you, Sneha. Thank you so much, Mamta ma'am. Thank you to all the speakers and to Mamta ma'am for this wonderful Marathi session. And good morning to everyone and welcome to the English session of Decoding Mysteries, celebrating the International Day for Women and Girls in Science. I'm Sneha Hegde and I'm a PhD student in the Department of Biological Science, currently working in Professor Sandhya Kaushika's lab in TIFR, Mumbai. And I will be your host and host for the next session. The idea that girls should receive education started to germinate in our country towards the late 19th century. And it was in the 1930s when Dr. Kamala Sohani became the first Indian woman to get a PhD in the scientific discipline. From that time to today, we indeed see girls flourishing in each and every department of science, and we are very proud of that. So let's now hear from some women scholars in TIFR in this English session and what wonders they are doing in the STEM field. So our first speaker for today is Saurabhi Huli. Saurabhi, if I must introduce, has done her bachelor's and master's in physics from Ramnarayan Lohiya College, Mumbai. After which she worked in HBCSC, where she got exposed to science research, looking at the works of her seniors. And currently, she is pursuing her PhD in science education research. So let's see what Saurabhi has for us today. Over to you, Saurabhi. Thank you, Sneha. I would like to share my slides first. I hope they are visible. Okay. So, hello everyone. I would like to talk about development of experiments, but first let me introduce myself. I'm a PhD student at Homi Bhabha Center for Science Education, and since childhood itself, I had a little bit of inclination towards science. In 6th standard, I had participated in the Greater Mumbai Science Association examination, which was called as Homi Bhabha Young Scientist Examination. And I somehow tried to do my best over there, and I received a silver medal in that examination at the end of all the 3 stages. And that somehow encouraged me, to pursue science. So at that time onwards, it was like, yes, I need to do something in research in science. And that interest in me, it persisted, and it is obviously persisting still now. I did my bachelor's and master's from Ramnarayan Lohiya College. But at the end of my post-graduation, though I knew that I wanted to do in research, I wasn't very sure in which topic I will be doing my PhD. And that was a big problem. Like, everyone used to ask me, okay, you are doing research, so how will you go about it? And I'm like, I don't know. So I thought, it's okay if I don't know. I can take a little bit of time to myself. I don't want to do something haphazard. I would rather do something that interests me, right? So I just thought, okay, let me take my time and understand what exactly is interesting me.
So in the meanwhile, I tried working, I started my job at Homi Baba Center for Science Education. Over there, I got an exposure to different kinds of experiments. And I even got a chance to learn about to contribute in development of experiments. When I was over there, I got an exposure to science education research, a different field which I had never ever heard about. And that somehow interested me. And I will speak about it in a few minutes. After my tenure at Homi Baba Center, I've dived into the teaching world. I just thought of going for a teaching experience for, let us say, about 3 to 4 years of teaching experience. And then I realized, okay, so science education research is something which clicks me. That is where I would like to, work somehow. And that is something which interests me. So I'll tell you what exactly interested me over there. So when I was working at HBCSE, I got an opportunity to see the work of some of the people working over there. I also got the opportunity to read some of the best works in this field. And obviously, I got a chance to even participate in discussion sessions. I mean, I was fortunate enough to do that, and I'm thankful for the institute for it. What I understood in those discussion sessions was that in this particular field, people try to understand how students interpret a particular situation. So like, for example, if a teacher is teaching a particular concept, how does she teach? What part of her teaching, helps the student to understand that concept? If I'm reading a textbook, what exactly in that textbook, that information, what part of that information it gives me, or it helps me understand that concept? So that is how do students think? How do they understand a concept? So that is, and how do they interpret that information? So that is what is studied over there. Another additional thing is, we all know that every person has a different mind. So when you are having so many different ways of thinking, you are possible to have so many multiple interpretations, right? Now, some of these interpretations can be correct in the sense as per what science says. Some of the interpretations are difficult to gauge, like at times you don't feel that you have understood the concept, and at times there are chances that we interpret it in a way which is not as per science, and we don't even realize that. And that is something which is dangerous. Let me give you an example. We all are sitting in rooms, right? And we have some of the metal object and some wooden object. So this is a very famous example in this field. So try touching the metal object and try touching the wooden object. Which one do you think is cold and which one do you think is warm? Now, obviously, when we try to see and touch it, we feel that the metal object is colder. Now, does that mean the temperature of these two objects are different? Well, try using a thermometer and try to measure the temperature. What you will find is both the objects will be at the same temperature. So then why did we say that the metal object is colder? Okay, so you get this kind of a thing that science, we know that science says that all objects which are in the surroundings for a very long time, they finally attain the temperature of the surrounding. But then we try to depend more on what our senses tell us, right? We don't immediately start thinking about science. We are more believing our senses, right? So in this way, we try to, incline ourselves, sometimes not as per what science says. And we are not even aware about that. Okay. So then what should one do? How should we know whether what we interpret is correct or no? If there is somebody who just comes and tells me, Saurabhi, what you're thinking is not correct, how should I believe that person? That person needs to convince me, right? So then there are even strategies which are used to help the students understand that their interpretations are not correct. Now, if the student understands, okay, fine, I agree that my interpretation is not correct. Please help me to understand what this actual phenomena is. So then you have to come up with some strategies to help them understand the different phenomena. So this is what I tried to gauge during my discussion sessions. And this is what interested me, because here we are not dealing with just some inanimate objects. We are working with the children with live minds, and which go on changing. The interpretations go on changing with time. And that is what fascinated me. So if I were to sum it up, what science education research is all about, well,
It is about students' understanding of concepts, identifying their difficulties and misinterpretations in their learning. There are different ways or factors which affect their interpretations. So studying of these factors is what is one part of this particular research. There are different methods and strategies to help students overcome their difficulties and understand the correct phenomena. And finally, teacher education. Now, what is teacher education? Well, if you try to understand, teachers are the one who help us understand a particular concept, right? So it will be really helpful if the teachers are able to identify exactly where the students is having a problem in understanding. So the teacher should have resources to identify these problems. And at the same time, if the student is facing any problem, then it is the teacher who should use appropriate resources, who is supposed to use appropriate resources and help the student understand the correct information. So in this education part, teachers, we work with the teachers and try to give them these resources, help them understand the different ways they can adopt in their teaching strategies. Now, there is one particular question that I would like to ask everyone. Who do you think can do a PhD? And I have just given some options. Well, you can just have a minute or so, have half a minute or so, think over it, and you can write in the chat and let me know what are the important points. Is there any criteria to do a particular PhD? Any criteria on our backgrounds? Well, if I were to think about it, it's not necessary that always the toppers in the class are supposed to do PhD. Well, even a student who is not a topper can do a PhD if he or she is very much passionate about doing work in research, right? A hardworking student is definitely one who can opt for a PhD and who will obviously, if interested in, can do it. Student who is wealthy, do you really think everyone who is wealthy, only they have a chance at PhD? Well, it's not like that. Even I'm from a middle class background and I am not at all having any such wealth as such to gain me access to PhD. Well, there are different government schemes and scholarships which are available, even scholarships which are offered by different institutes for helping the students to do their PhD or do their research work. As we have seen in earlier sessions, a good family support is a very essential part. I received a strong family support from my parents and my family and my sister. And I even would like to stress the support that I have received from my close friends. Even friends' support is very, very essential for us. And yes, motivation to do PhD. It's a very long procedure. It's a very long process. You need to have a lot of patience to deal with ups and downs over there. And so at times we need to remain motivated. And what best to have a role model for our motivation. So I would like to tell you exactly what I would aim at doing in my PhD. So I would like to come up with some kind of teaching tools. Now, what will these tools be used for? These tools will be used to either identify or address student difficulties, or maybe both, identify and address. At the same time, I would like to make use of experiments, demonstrations, or videos to make these teaching tools. Now, what do I mean by using experiments or demonstrations? Let me give you a particular example of one of the teaching tools which is widely used. So just have a look at this video. So if you try to see in this video, a woman is on her roller skates, and every second as she moves, she's dropping some kind of a packet. So she's trying to mark her position. Now, by measuring the distance between these two packets, what they are trying to understand is how much distance she covers in each second. So what all information can we gain from this? We can learn to, calculate what is her speed. We can even check whether she's moving with a constant speed or her speed is changing. So there are so many different information that I can get from this kind of an experiment, right? So I can even introduce a concept while studying a particular concept, right? Introduce it using an experiment.
or if there are certain problems in understanding, I can very well make use of such an experiment and try to help the students understand that particular thing. So in this way, I just try to show you what experiments can be made use of in science education research. Now, what I would like to tell you is, why are experiments needed? Okay, we are having a doubt. I think there was someone who had raised the hand. Okay, Sneha, shall I move ahead? Just go on, just go ahead. Okay, thank you. Questions at the end, don't worry. Okay, thank you. So experiments, well, how do we go? What is the need for experiments in science? Well, I would like to give a beautiful saying, which I got it from one of my favorite teachers. In theory, there is no difference between theory and practice, but in practice, there is, right? Now, let me give you a simple example to, just get an idea about what it means. Okay, let us try to understand it this way. Let us say that I want to understand how swing moves. I want to study the motion of a swing. So if I try to imagine a swing, okay, I know that I have to oscillate it. And if I want to study its motion, or maybe study how much time it takes for one oscillation, I know what I have to do. I have to swing them. I have to just set it in motion, and I need to take a stopwatch, try to measure the time period. So simple, right? If I were to just think about it. Now, if I were to actually go to a park or a playground, try to move the swing, I need to think, how much should I incline it and then release it? Will it move in a straight manner, or is it a possibility that it can move even sideways? How should I restrict that movement? Now, if there is a breeze which is flowing, it will obviously alter the conditions, right? So these are certain conditions which we don't anticipate when we think about it, right? So experiments, or while doing the particular activity, is something that we understand that there are so many factors which we cannot predict. And so it is very much essential, if we are to understand how the world works, we need to actually try it out. Another important thing that I would like to say is, there's a very famous saying, it takes just one experiment to disprove a theory. And a very famous example of that, Newton had his own corpuscular theory of light. So what did Newton's theory say about it? He said that light consists of certain particles like blood corpuscles, like corpuscles in our body. These corpuscles fall on that object, they get reflected and they enter our eye. And this is how we see the object. And this particular theory was so widely used, probably because it was Newton the Great who said that, maybe. And it was explaining so many phenomena. But then there was one particular phenomena which couldn't be explained by Newton's theory, and that was known as diffraction. So then at that time, there was a new theory on diffraction, which which they tried to explain it, light as a wave. They considered light as a wave and tried to explain it. And they proposed an experiment. And when that experiment was carried out, they could really understand that. And that experiment was proven, and that disproved the Newton's theory. So experiments are really essential in that way. Now, I would like to point out a very subtle difference between a demonstration and an experiment. When we try to do an activity, and if we just try to qualitatively understand and describe, what we are doing is known as demonstration. What do experiments mean? Experiments mean trying to come up with some kind of measurements and try to analyze those measurements, plot a graph, try to get some kind of information. And this critical difference between a demonstration and experiments is what gives a seriousness to experimental science. And this is very much essential to understand, which in my personal opinion is at times I find it very missing. Now, does that mean experiments are something which can only be done in big laboratories and it's not possible anywhere else and you need very high technology or very costly equipments? Well, not exactly. You can even do it at home. And let me show you an example. And let me start with the same phenomenon of diffraction. So I would like to explain, some of you might already be knowing what diffraction is, but still I would like to explain that part. Now, let us consider sea waves.
Okay, now if there is some kind of a water body and if there are waves in it, and let us say there are some rocks or some kind of a wall, okay, and there is a small gap till the point the water waves reach that particular block or that particular wall, they are moving in a straight line. Now, if they come across the gap, through the gap, you can see that the water waves spreads out in an angular fashion. You can see it in the picture over here, right? So this angular spreading, instead of going in a straight line, going in an angular fashion, that particular phenomena is called as a diffraction. And you can see this diffraction phenomena not just with water waves, but even with light and sound. So if you have a very small hole, and if you try to pass out light through it, you will see that light also spreads out in an angular fashion. Okay, instead of a small hole, you can even have a very small obstacle. Now let me give you something which you can try it at home and see. Try to take up a hair strand, just pluck out one hair strand and just try to hold it. And you get this 30 rupees laser toy, right? You can ask somebody to, make that laser toy light incident on the hair strand. What you will find that the light waves, you do not see it actually, but light waves spread out as it hits the particular hair strand, spreads out in angular fashion. So what exactly will I see? If I were to see the, have project it on a wall, I will get to see this kind of a pattern. This is called as a diffraction pattern. Now, I would not like to dive into the theory of it, but you can take it from me that this is what you will see. Now over here, what I gave example was light was going in a straight fashion, right? On hitting the aperture or the obstacle, it just traveled straight ahead. What if light were to reflect off some surface, a regularly jagged surface? On reflection, obviously there will be reflection. We all study that, right? But on reflection, at times, you can even see that the light spreads out in an angular fashion. And this phenomena is called as diffraction on reflection. Can we have this phenomena at home? Can we try to see this? Yes, definitely. We all have this steel scale, right? And if you were very careful enough, the first 10 centimeter has 0.5 centimeter markings as well. Now, if you try to touch that steel scale, you will find that it has some kind of a groove, right? So just try to place the steel scale on your table. Take the same toy laser and keep it, just have a very small tilt on it. What you will see that when the laser light falls on the steel scale, it's not a spot, it's a spread, as you can see in this picture. So on reflection, you don't see just haze. What you see is this kind of a pattern. This is diffraction on reflection. There's another example where you can see this. You have your CDs or DVDs, right? And these CDs and DVDs have some kind of minor, very minute track pitches. If you were to reflect off light on this CD, you will have different colors diffraction. So different orders or different wavelengths or colors being spread out on the wall in a particular fashion. Now, I tried to work up, I got an opportunity to work on a particular experiment which was related to this diffraction on reflection. And it was using some more, additional equipments. I would like to share that with you. In this particular experiment, instead of a CD or a scale, we try to generate some waves on water. And then we try to strike the light on these water waves. And on reflection through these water waves, we see that light even gave again a diffraction pattern. Now let me show you what exactly we did. So we took a particular tank, and in that tank we had some water. There was a laser which was inclined at a particular angle. And we used the USB speakers. We all have these USB speakers, right? We know that when the speaker, we give a signal to the speaker, the diaphragm moves sideways, right? The diaphragm moves back and forth, back and forth. What we did was we attached a particular obstacle to it, or some kind of an attachment to it, and we hold it in an upside down manner. So when the speaker vibrated, the object would move up and down in water, generating waves. And this is one particular picture of that wave. So these were the waves which we created. Now, when you have light incident on these waves, what you get to see is a diffraction pattern. Now, if you try to study the distance between these spots
If you try to vary the frequency, you can come up with different properties of water. If you try to vary the speaker position, there is again another property of water that you can try to study. So in this way, you can try to come up with different ideas with the apparatus available at home. Now let me try to give you another simple example. Experiment on surface tension. Now, what do I mean by experiment on surface tension? And what is the surface tension? Now, this is a common thing which we see in rainy season, right? In the monsoons, when the window panes are all wet, we see that there are drops being formed. Now, water tries to take up some kind of a shape. Why does this take this shape? It's because of the property called a surface tension. And if you were careful enough, you can even try this at home, take a particular rod and try to wet it up. You will see that there is a particular maximum size that the water droplet can have. It cannot exceed this particular size. So we can think of, try to come up with different measurement techniques and try to measure the drop size. Or maybe you can change the surface itself. Instead of a rod, you can just take a very big glass plate, try to wet it up, try to see what is the size of the drop. And in this way, you can come up with different experiments. And these are all experiments doable at home, very much doable at home. Okay. Now I would like to ask you to, just have a peek, take a look back at what happens at your school or in your colleges when you do these experiments. If you try to see, you will face the same thing which I even had, the same experience when I was in my school or in my colleges. The teachers used to give us help at each and every step. They used to tell us how to set up the apparatus, how to make the electrical connections, how to take the experiment measurement technique. They even showed us at time how to take a reading, what graph is to be plotted. All these information was guided to us. Now, what exactly did the teacher expect us to learn over there? Well, these are the points which we are expected to learn. What measurements should I make? How should I measure those quantities? What technique should I use? Which graph should I plot? And obviously the importance of uncertainties, whether what I get the reading, is it reliable or is it not reliable? All these things are something which we are expected to learn when we do the experiments. But to be very frank, I did not understand this point back in the colleges or in schools. There was no one to tell me about this. I understood it, I realized it because I was fortunate enough to develop these experiments at HBCSE. And that is where I learned that this is something that we are supposed to learn. And that's why I felt it very necessary to put out this point to you all. Now, along with this, there are some things that you even get to experience when you're in research area. You get to an access to different peer-reviewed research journals. You get different kind of skills. You get to handle your own apparatus. You get to experience, there is some kind of a gut instinct over there, which tells you what will work, what will not work. You get to use different kinds of sensors, some of which we don't even know exists in your life around you, right? And very important thing, you get to come in contact with very highly intelligent academic people and scientists. And that is something you realize that the intellectual level of discussion is altogether something at a different level, which we never ever experienced. And this is something which I was fortunate enough to, get an idea at HBCSE when I worked, and also back when I was in science education research. And I would like to tell you something. I spoke about how I came across my field of interest, science education research. Now, I did get the interest when I was working at HBCSE. So, but still, I went into the teaching field. I didn't particularly think why I need to go to teaching field. But then if I think of it now, science education mostly deals with students and teachers. And I got to do both the roles, at least for some time. And so that is in a kind of a way, I'm coming back circle, taking both the roles and now coming back and trying to study science education research. So when I study this, it all makes a big difference. I get to understand from both the point of views. And that is something which I wanted to share up. I would even got an opportunity to have some kind of a publications even before my PhD. And I'm thankful for all the people who gave me a chance to do that. And with this, just a small kind of a motivation from my side. Thank you.
Hello, am I audible? Yes, now we can hear you, Sneha. Oh, I'm Sorry, sorry. we missed your audio in the middle. Okay, I'm sorry. There must have been some technical difficulty. So, okay, so thank you so much, Saurabhi, for the wonderful talk. It was really great to hear from you. Our next speaker for the session is Manisha. Manisha did her PhD Manisha is a PhD scholar at TIFR Mumbai. And she received her BTech degree in engineering physics from NIT Calicut, after which she moved to TIFR to get an integrated MSc PhD degree over here. And she will now describe to us how a small town girl like her has now reached the prestigious institute, which is TIFR India, and became a crystal grower. And she will also mention her other activities in the talk. Over to you, Manisha. Hi, thanks, Neha. I'll share my slide. Yeah, my screen is visible. Yeah. Hi, as Neha introduced, my name is Manisha. I'm a PhD student in material science at Tata Institute of Fundamental Research, Mumbai. I'll be talking about my academic journey. I would like to start from where I come from, and then I'll talk about my education, my school and college level education. After that, I will give a brief description of my current research work. So, I come from Kerala. So, if we zoom into this part of India, we reach this beautiful small town called Nileshwar. So, this is where I did my school education. So this is a map for Nileshwaram. So this is my home. In my home, my parents are there and I have two sisters. So I am the middle one. So me and my both sisters studied in same schools. My father was a government employee. He retired when I was in 10th, and my mother was a homemaker. Ours was a small middle class happy family. So this was our first school. This was our primary school, and this was our high secondary school. These two schools were nearby and walkable distance from home, and we had to travel by bus to reach our high secondary school. So when I talk about Nileshwaram, I think I should take some time to appreciate the beauty and cultural importance of this place. This name board at the railway station, whenever you travel from outside and reach your hometown, this you first see is the name board, and this always brings you a lot of memories. And yeah, this is the Nileshwaram. This is Nileshwaram beach. This is the palace where former rulers of
Nileshwara used to live. And this is famous Talil Shiva Kshetra at our place. This is Raja's High Secondary School, which is established in 1980. Is one of the first North Kerala schools of its kind. This is Sacred Groves, also known as Cow. And this is outpost facilities at our place. And this is floating bridge. And the place is also famous for ritualistic art form called Theya. That's enough introduction for Nileshwaram. Now I can move on to the topic of the talk. So I did my primary education from GLP School Nileshwaram. The school was established in 1888. The medium of instruction was Malayalam. The school used to provide you lunch. So all of us, all the students were used to sit in this corridor, in line facing each other, and we used to have our lunch here. And then we shifted to Raja's High School. At that time, the school was high school level. Then later they leveled it up and included high secondary classes as well. The school supported all kinds of extracurricular activities. I was so fond of cooking, so I got a chance to participate for cooking competitions, and I participated in state level cooking competitions. So then after my 10th, I have gone to Government High Secondary School Chayot for my 11th and 12th. There also I got a chance for participating in cooking competitions. And during this time, I got a chance to attend Inspire Science Camp organized by Department of Science and Technology, Government of India. The camp was for 5 days. That is the first time I was staying away from parents. So, but I really enjoyed the camp. I got to meet new people. I got to learn new things. So during that time, I got inspired to do science. After listening to so many famous people, after listening many things, I should say this camp has seeded something inside me for pursuing science. And of course, along with the knowledge, the food provided in the camp was also up to the mark. So then the time came for entrance examinations for your college admissions. My elder sister has gone for engineering. So my father wanted me to pursue a different path. He wanted me to go for medicine. But at that time, I wanted to do both engineering and I wanted to go for science also. Then I gave an entrance examination and I have joined for engineering physics at the National Institute of Technology, Calicut. That was a whole different world for me. I am staying away from home, staying in hostel, meeting friends, doing things which you never did before, and extended lecture hours, and you have to even with your friends you will have to talk in English. Not till that time you have been so used to talk in your mother tongue. Now you have to use English as your communication language. And during my a PhD student will have to do project for finishing their degree. So during my BTech project, I did a project in material science. I did a project in related to nanomaterials and solar cells. From there, I decided I really liked the work. I decided to pursue experimental physics after that. I gave TIFR exams and joined TIFR in 2018 and joined MOVP lab in 2019. So now I have finished my MSc degree here and have registered for PhD. So the one main attraction of academy is you get to travel a lot. You get to meet many new people. You get to go and visit many new places. So I got an opportunity to go to Italy for attending a school. And also I got a chance to go to Kolkata for attending a conference. And there were other conferences also, but then because of Corona, all the platform has changed to online mode. So here we go for, Mumbai is a place where you can
explore the beauty of nature. We often go for treks, we often go for sightseeing. In monsoon season, it's almost every weekend we go for treks. And currently, I am the only one female member in TIFR Student Society, and we have coordinated and refurbished the hostel library. These are so small, some photos of the hostel library, how it looks right now. And we also named the library after Indian woman botanist E.K. Janaki Ammal. And we also celebrated celebrations from various parts of India. This is a photo of Onam celebration we conducted this year. The other I just put a photo of this. Okay, so now let's talk about my research work. So what I do is I grow single crystals. I study them, I characterize them, and I use them for manufacturing devices. So what are single crystals? Single crystals are the materials in which crystal lattice is continuous throughout. This is a unit cell. So if you are looking at this figure, you see the orientation of lattice vector at one part of the material is identical to the orientation of lattice vector at other part of the material. In other words, if you want to move this unit cell by an integral number of integral multiples of lattice vector, you reach another unit cell. So are there only single crystals? No, there are different kind of materials. So in single crystal, you see there is no boundary. It's like continuous. You see a continuous arrangement of atoms. But there is an order. But the opposite of single crystal is amorphous crystals, where there is no regular order. The atomic positions are limited to very short order. So in between these two, in between this crystalline and amorphous form, you have polycrystals, where you have many small crystals called crystallites. So why are we interested in single crystals? So you see, everybody is familiar with this integrated circuits. So in an IC, electronic components are formed directly onto the surface of the silicon crystals. So and monocrystalline silicon is more efficient semiconductor than polycrystalline form. That is why we are more interested in the single crystalline form. Why is so? Because in single crystals, properties of single crystals are directional dependent. They are called anisotropic. This is a silicon wafer. It's commercially available silicon wafer, 6 in diameter. We can purchase from the sellers. And so here we say, how do we grow single crystals? So single crystals can be grown from their melt form, solid, vapor, or some solution. So there are different category, different, you can divide each form into different subcategory. In our lab, in my, I am mostly concentrating in floating zone growth and MOCVD growth. Here I've given a picture of Socrates grown silicon single crystals. The crystal is so big. It has a dimension of 30 centimeter diameter and 265 kilogram weight. But in laboratory, we can grow these big crystals. We have our limitations. We can the maximum we can grow the diameter of the if I am going a bulk crystal, the maximum I can go is 1 centimeter diameter. So I will be talking about floating zone growth and MOCVD growth of single crystals. So this is the floating zone furnace. So optical floating zone furnace. Here is the door of the furnace. If you open this door, you get some configuration like this. So there are 4 elliptical mirrors in this here attached there. So that the speciality of ellipse is that it has 2 focuses. Whatever you keep, if light is empty from one focus, it will focus at the other focus, right? So we keep lamps at there are lamps at the focus, one focus of these elliptical mirrors. And when we close the mirror system, the another focus will be inside the area in the quartz tube. This is the quartz tube. This is transparent, but this picture is taken after a growth. So that is why the white color you see, that's the powder deposition happened after a growth.
So here what we do is we make a feed rod of the, there will be a polycrystalline feed rod. We make it from the powder which we can purchase commercially, or we need to follow certain procedure to make the powder. So it's a complex process. I'm not going to discuss it here. So and you can focus the light at the bottom of the feed rod. So at that small zone at the focus, you get a temperature as high as 2000 degrees Celsius. Then you can melt the that part where the light focus. The part is at high temperature and the portion melts. So here I have seen a picture. So when the growth is happening inside the system, this is a camera which is fixed outside the door. You can monitor the growth, what is happening here through this window. That's a picture I have taken during one of the growths. So this is the feed rod I was talking about, the polycrystalline rod. From there you are growing the single crystal. So this is the part where light is actually focusing in, and this is the grown single crystal. So this part is where you see the molten form of the material. So Manisha, yeah. So if I may ask you a question here. Yeah. So the crystal is the one that is growing downwards, which is like the conical one? Yeah. That's, I mean, it's not actually conical. Okay, this one is crystal. This is the feed rod, and this is the crystal. This is you are translating it downwards, right? Yeah. The conical one is because so you want to grow single crystals. So you want to only grow the you want only one domain to translate. So in order to eliminate imperfection coming from other things, you create a neck, and then you start from the neck, then you maintain the constant diameter. Okay, that's nice. Thank you. Yeah. So this is a movie. I can show you the movie of the growth. Oh, is it not playing? Okay, the movie is not playing. Okay. So here you see this. Here you can, so this during the growth, these two things, top rod and bottom crystal, will rotate in different directions for uniform heating in the melt. And then after the growth, these are the crystals I obtained. So these are gallium oxide single crystals we have grown in the lab. These are doped gallium oxide. This is vanadium doped gallium oxide. So they are like, this is a small piece cut from this grown crystals. So they are like nicely, they're transparent. This nicely green in color and transparent. And this is our MOCVD system. And this system is dedicated to grow 3 nitrate thin films, quantum wells, quantum dots, and nanowires. So this is the glove box. Inside the glove box where our reactor is. So inside the reactor, we keep our wafer substrate, which will be single crystal substrate, and we flow gases, and they deposit, if it actually deposit on the wafer. So now you have grown something. You think that is single crystal. And you have to verify like whether you have got single crystal, how good the crystal is. Then you have to do some characterizations to see the quality of the crystal. So you do what we do is we do various X-ray diffraction techniques. We do single crystal XRD, and we can also do EDAX and SEM analysis. And on these crystals, we do further characterization. We do for other applications. We do all optical measurements. We do electrical measurements. We do magnetic measurements. At this point of time, I don't think I will have to explain all these things in detail. So I think that's it, my presentation. So I am stopping it here. Thank you. You can ask me questions. Okay. Thank you, Manisha. That was a really exciting and interesting talk that you put together. If you have any questions, people can put it in the chat box in the YouTube if they are watching it through YouTube. And if you guys are watching, and if you people are watching us through Zoom, you can either raise your hand and or put the questions in the question answer box, which is below. Okay, so if there are no questions, thank you so much, Manisha, for this talk. We now move on to our next speaker, Surbhi Sinha.
Surbi is a research scholar in Department of Nuclear and Atomic Physics in TIFR, Mumbai. She grew up in Delhi and went to Indira Gandhi Delhi Technical University to study electronics and communications engineering. And the thing that attracted Surbi most to this research field is the freedom to choose any kind of problems that she wants to work on, and the creativity that is provided in the field. So let's learn about her research and her choice to move from engineering to physics. Engineering to physics background. Over to you, Surbi. Hi, thank you so much for the kind introduction, Sneha. I'll share my screen now. Okay. So, hi, good morning, everyone. I am Surbi, and I'd like to talk to you about symmetry breaking by electrons, something that we study in our lab. Is my screen visible to everyone? Yes, Surbi, it is. Yes, yes. Okay. So before I talk about this, I'd like to talk a little bit about myself, where I come from. As Sneha mentioned, I grew up near Delhi and I did my schooling in Delhi. And back in school, I used to love doing math and physics and science in general. And the reason for that was because these were the only subjects for which I did not have to memorize anything. And so after with this background, the most obvious choice for me to do after my schooling was to write for the engineering exams, JEE, and all these other entrance exams. And then I wrote, and that's how I just as an obvious choice came to doing engineering. I joined Indira Gandhi Delhi Technical University and studied electronics and communication engineering there. But that's when I realized that most of what I was doing over there was sort of cramming things up for the exam and delivering them in the cramming things up right before the exam and delivering them in the exam. And I didn't feel like I was learning a lot. I mean, I guess that's the state a lot of engineering colleges are in. So after that, I wanted to I decided I wanted to do something continuing with my passion for math or physics. And that's when I decided to write for the exams, the entrance exams to these research institutes. But that was a very confusing period of time, as it was not the most straightforward route. People didn't understand what I wanted to do and why I wanted to keep on studying for God knows how long. And at that time, even though it was confusing for me, I stuck to my instincts for trying to follow my passion. And I wrote the exams. I went for interviews to these research institutes, and that's where I met people who actually worked in science, and I had interactions with them during interviews and otherwise. And that's where I realized that I was in the right place. They were very warm and gentle people, and that's how my journey in as a research scholar began. So now, what do I love about science? The fact that it has a lot of mentally rewarding problems to solve, and the freedom to be able to choose what kind of problem I want to work on, and dedicate my time to work in my own time. And one of the things which fascinates me about science so much is that science stands above common sense. So, I mean, an example of that would be
something as simple as thinking about what would, if you drop a stone and a feather from a particular height, from the same height, then what would reach the ground first? And by common sense, you'd say, okay, the feather is lighter, so it should take more time to reach the ground than the stone. But if you do these experiments in vacuum, you'd see that both of them reach the ground at the same time, and that is something which you'll know by solving some very simple Newton's equations of motion. And so this is some very simple example of how science is like, you'd see, okay, something makes very general sense and this is how it should happen. But when you do an experiment and you do a little bit of theory, you realize, okay, no, this is not how it's actually working. So something very similar we do, not as similar to this experiment, but something which defied common sense is something that we did in our lab, and I'd like to talk to you about it today. So what do I do in my as my research is I study electron molecule interactions. So electrons are tiny negatively charged particles, and they are like one of the most fundamental particles in this nature, and they are very versatile. They can act as they can behave as particles, as this red dot over here, or they can behave as matter waves. Now, what is a molecule? A molecule is something which is the most basic unit of most of the materials that you see. It is some atoms chemically bonded together in some specific structures, and they're everywhere around us. One of the most simple examples of that would be oxygen molecule, which is present in our atmosphere. And then there is methane, and even the coffee that we consume every day, if you break it down to its smallest unit, it will be a unit of caffeine, which is this molecule that you see over here. The human DNA is just a long chain of molecules. And so as molecules are present everywhere, and electrons also being the most one of the most fundamental particles present in our bodies, if you go outside this, if you go extraterrestrial, they are present in the interstellar medium. And electrons, they govern the chemistry of these systems. And so what we study in our lab is the interactions of low energy electrons with these molecules. So low energy electrons would be something which has like slow moving electrons. Low kinetic energy would be close to a few electron volts. So when these low energy electrons, they come about a molecule, let's say, for example, some AB sort of molecule, then since they are slow moving electrons, they can get captured by the molecule, and then this molecule becomes a negatively charged entity, which is unstable now, because the electron deposited the energy that it had inside the molecule. This negatively charged entity is of higher energy now and generally unstable. But this process of capture of the electron is not a process which will happen for all the electrons. It is a resonant process, meaning it happens for only certain types of electron. In this case, electrons of certain energy. So if you see the formation of this AB minus entity over here, you'd see that it will peak at some energies of some electron energies. And
so what happens after this? These electrons have interacted with the molecule, and this negatively charged entity is formed. Since it is unstable, it can decay. It would prefer to decay. So one of the channels for it to decay is dissociative electron attachment. In the most simplest sense, it is the electron attaching and then causing the bond between A and B to break. And as this breaks, you'd get something like a negative ion A minus and a neutral, a B, or you could get A plus B minus, which depends completely on the dynamics of that molecule. So if I try to elaborate into this picture of electron attachment to molecules, let's see this blue dot over here. Imagine it to be an electron coming from top to bottom. As it goes near this molecule, and in this molecule, A and B are the two atoms, and this yellow orb around it is its own electronic distribution, the distribution of its own electrons. So as this electron goes near it, it gets captured, and immediately this electron redistributes itself all over the molecule. This process happens as fast as 10 to the power minus 18 seconds, attoseconds. Now this electron spends some time inside this molecule, wiggles around this A and B atoms, and what could eventually happen is that the electron could localize itself on one of the atoms and causing the breaking of bond between A and B. So here you'll see in this picture depicted that A has taken up that electron with itself and it is coming out, and B has broken its bond off from A. And this process of breaking happens at 10 to the power minus 15 seconds. So like 1,000 times slower than the electron distribution. Now we will see why it is important, these time scales. Now, since this negative ion A minus has come out, I can push it and take it to my detector. So this A minus coming out from the top, if I push it to the detector, and there are many such molecules interacting with electrons, I should get most of those A minus ions coming at the top of my detector, like this. So basically, this phenomenon of these ions coming out of this process has a specific angular distribution. Now, what would happen if my molecule is a symmetric molecule? The most simple example of that would be an H2 molecule. And this H2 molecule, there is no difference between these two H atoms. So now when the electron combines with this hydrogen molecule and forms this negative ion entity and breaks down as H minus and H, common sense would tell you that this electron could go side with any of the H atoms because it doesn't, both of them are indistinguishable. So again, a representation of that pictorially would be electron coming from top to bottom in this direction, seeing this hydrogen molecule and immediately redistributing itself around this molecule. Now, after this redistribution of the electron over this molecule, it now no longer has the memory of which hydrogen atom it came close to first. So, because this is a very slow process of electron finally localizing itself. So now, when the electron decides to go with any of the H atoms, it can go with the H atom, which is this one. And in this case, when I map it on the detector, I should see it at the top of my detector. Or if it goes with the bottom H atom, then I should see it at the bottom of my detector. So ideally, there is no reason for it to not have a symmetric distribution, angular distribution. So we did this experiment in our lab, and
I'll tell you about what happens. But before that, I'd like to tell you that where do we do these experiments? How do we even make a single electron combine with a single molecule and study these kind of dynamics? So this is this is my setup, and it looks very complicated here, but if you follow my pointer, then this is somewhere where the molecules come from, and somewhere along here is where the electrons come from. And there is a molecular beam and an electron beam which interact with each other perpendicularly. And there is a detector somewhere over here. So electrons come out of something called an electron gun, of a picture of which is over here. And there is a lot of electronics involved, and as you would see in this image, and this is me sitting beside it. So in the most simplest of sense, if I had to tell you about my experimental setup, it is just a molecular beam coming and an electron beam coming perpendicular to it, there being some interaction between them, and this yellow orb is the ions that came out of this interaction process. Now that these ions have been created, ions are what? They are charged particles. How do you detect charged particles? Charged particles can be they respond to electric fields and magnetic fields. So what we do is we create some electric fields in this such that we can push these ions that are created towards our detector. So to do that, we have some electrodes. So this is a pusher electrode which pushes these ions, negative ions. And these are some lensing electrodes which control the trajectory of these ions. And they generally we use few hundreds of volts on these electrodes. We take these ions, we map them on the detector, we use an MCP detector, and then we take the data and analyze it to understand what went on in this interaction process. So for our electron attachment to the hydrogen molecule process, an electron of 14.5 eV was observed to create H- ions in this fashion. Here, the red color represents the color represents the intensity. So basically, this red here means that there were more ions on the bottom side of this hitting the bottom side than the top. So what we observed is that there was an asymmetry in this dissociation process, which is not explained by simple symmetry laws in any way. So if I had to explain to you what actually happened and why did we observe this something so unexpected, it would be because of the quantum mechanics that is involved, so the quantum interference of two parts or two molecular states. The electron went and excited the molecule to two different molecular states, which a state where the electron wave function is like this, and a state where the electron wave function is like this. And added to give, if you add these two, you'd get something like this, and which tells you that the electron will be localized towards one of the atoms more than the other atom. And this phenomenon can be explained by quantum mechanics. So what we saw is that one single electron attaching to a symmetric hydrogen molecule created an asymmetry. And this is the first time that such a simple phenomenon, but so tricky, it was. This was the first time this was observed, and it was done in our lab. And so these are the kind of problems that really like amaze and excite me, and they keep me going in this field of research. And in future as well, I would like to explore many such problems and see what exciting results we get from studying these.
And that's what I'd like to tell you about my work and what inspired me. And thank you so much. If you have any questions, you can ask me. Survi, can you just check your video? It seems to have frozen for some reason. Okay. Okay, you're back. Yeah, okay. You're back now. Okay, I see. It was Okay. frozen the whole time. Yeah, but you were doing such a good job of explaining. We didn't feel like interrupting you. Yeah. Okay. Yeah, you really did a good job in exciting us to see how excited molecules have different states and so on. So it was a really wonderful and amazing talk, Surabhi. So if we have any questions in the question answer box on YouTube. Okay, we'd be welcoming questions from our viewers, and if not now, later. Okay. So now then, if we don't have any more questions, we'll move on to the next speaker, which is the last speaker of our session. Her name is Kunika Gupta. Kunika is a research scholar in chemical biology and molecular imaging laboratory. She would be talking about her journey coming from a non-science background to reaching TIFR, where she is conducting her research and doing her PhD right now. And she would also give us a glimpse of what they do in their lab and how they do it. Kunika, over to you. Again, a reminder, people can actively ask questions on the YouTube chat box, and or on Zoom, they can raise questions or put questions in the question answer box as well. Over to you, Kunika. Thank you, Sneha, for such a nice introduction. Kunika, your voice is a bit low. Okay, see if it's better now. Yeah, it's better. Just let me know if my slides are visible. Yeah, your slides are visible. Okay, so hi, good afternoon, everyone. So today I'll be talking about my journey in science and also what I do as a research scholar in TIFR. So here what you see is an image from the TIFR seashore. Okay. So I come from Ghaziabad, a city in Uttar Pradesh, where I was born and brought up. This is my school, Kendriya Vidyalaya number 1, where I did my schooling. So it is situated inside an Air Force station at Hendon. And as my subject, I'm doing my research in chemistry. So I got familiarized with this subject and I got more interested in this subject during my school days. And it is because of my teacher, Mrs. Sudhi Bhatnagar, who gave us, who taught us chemistry such elegantly that I just wanted to pursue my career in the subject. So after my schooling, I went to Delhi for my graduation and I joined Sri Venkateshwara College at University of Delhi for my bachelor's in chemistry. And here the whole department was so, I would say, encouraging and inspiring that you would feel like you are not going to end up your career in the particular subject ever. But I would say that it was Dr. Sharda Pasricha who always, apart from motivating and inspiring me, she was the one who gave me confidence that I can go and sit in the interviews like at ISCs, ISERs, and IITs, because I just lacked the confidence. I would think that there are some people, like some smart people who are born like that, who go and like do research at such big institutes. So yeah, all credits to her for building the confidence into me. So after my graduation from Sri Venkateshwara College, I moved on all the way to Guwahati, where I joined my master's at Indian Institute of Technology, Guwahati. So here is a picture of me at my convocation, standing with my family, receiving my degree. So, Kunika, what entrance exam do you give to get in an MSc degree in IIT, to get into IIT? Okay, so unlike IIT JEE, which you give for BTech, for MSCs, we have a joint admission test for masters, which you have for particular subjects, and you clear that to get into IITs for masters. Okay, thank you. Yeah. So here I would not name a few who has just inspired me to take my career ahead in chemistry, but the whole aroma, the whole department, and everything was going such fine that I would have not thought of like leaving a career in chemistry. But here what I found was
I would not know what do researchers actually do, because till now, like from the schooling till post graduation, we would have a lab schedule where we'll have like defined practical exams or practicals. Like we'll go to the lab, we'll be provided with the stuffs, we'll perform the experiments. So I would never know like how do researchers know that what I'm going to do tomorrow? And I would I was just trying to figure out this question whether I would actually be able to adapt, or it's just I'm thinking that it's some easy job that I'll do. So for that, I moved from Guwahati to Bangalore and did a summer research project just to figure out what researchers are actually trying to do in their lab and how they are doing it. So I moved to Bangalore and joined JNCSR under the supervision of Professor Jayanta Haldar. And it is from here where I got the essence of how to plan your work, how to plan your experiments to answer the questions that you are possessing in science, in your particular research. And then I was pretty sure that, yeah, I'm going for a PhD in my subject. And then I moved all the way to Mumbai, and here I am at TIFR doing my research under the supervision of Professor Ankona Datta. And then when you have a guide like Ankona, you get a daily booster of encouragement, inspiration, confidence. And now here I am with the confidence that I can do anything. I can beat all the odds to achieve whatever I want to do, to achieve all the goals in my career. Yeah. So like I plan for my future, like to apply for postdocs once I complete my thesis, obviously. So it's not like the younger me who would think that, oh, it's not the placement for me, or it's some superior students who would like to go, who would be appreciated there. So that's the confidence that has been boosted into me in this particular lab under her supervision. So now all this would have never been possible without the constant inspiration, motivation, support, and like that instinct that was developed in me throughout my life. So I would dedicate that to my mom, who has always been with me with whatever decisions I have made regarding my career. A next door neighbor of mine, who's a grandmother figure to us, she's a science teacher. She was a science teacher in KV before I joined. She retired, but she has been throughout us when we were growing up. So we were in touch with science, and that I think created a bias into me to pursue science after my 10th, like in my senior secondary. And yes, that was never possible without the constant support and the back that my family has given me to like move so far from my hometown. And so here you see a blur picture of us, and that's how you do a family gathering once you are far from your home. So apart from this, now I would like to tell what my research is. So this is my lab at TIFR from where I am giving this talk. This is my lab. This is our group. So we all work together, we all motivate each other, and like we do we carry out research that way. And this is the past group members who were also there with us and have left for their future goals. Yeah. So what we are exactly trying to do in our lab? So we are trying to see the metal ions which are otherwise not visible, and specifically the manganese ions. So where do I want to see these ions? Because you know that metal ions, they can be present in like water, where you might have heard that mercury is toxic if present in a large amount, or you have heard that these metal ions are present in our body. So what is our goal in our lab? So we want to see the metal ions inside the live cells. So we want to track them in the biological systems. So how are we going to do that? Because you know that there are many metal ions present in the body, like you have sodium, potassium, calcium, iron. So among all of these, we chose manganese. And how are we going to do that? So we take a molecule which we design it such that it will selectively bind to manganese, and upon binding to manganese, it will turn on, it will show us a light, and that will signify us that, oh yes, the molecule is actually bound to the manganese. So how we make such molecules? For building such molecules, we give our extensive time in our labs. We spend a lot of time on the benches synthesizing these molecules, playing with the chemicals, and that's all what we do in this particular lab. So how are we building the molecule? So it is like building the blocks as you would do in your childhood days
where you will make building blocks and then build them one over the other and stitch a wall out of it. So that's how we do our science. So this is one of the molecules that our group has synthesized. So what we do is we take these building blocks. So we also synthesize these building blocks and then add them together strategically in a reaction vessel. The reaction then happens and it gives us a color change or whatsoever change and gives us my product. So here is a sensor, which is, here is a molecule, which is a sensor for manganese ions. So what is the flow of work that we choose in our lab? So it is that first we design a molecule, we synthesize it, and now we have to purify it to get the molecule. And then, as I told you, that my sensor will give me a light, that light will turn on, give me a turn on response only when it is bound to manganese. So now I have to check whether it is actually happening or not. So here, Funika, yeah. I'm sorry to bother, but why do you purify the compounds? Can you tell us a bit about that? Yeah, that's an excellent question, Sneha. So if I show you the previous slide, so like when I am mixing up so many things together, it's not that it will all stitch up and give me one particular product. So there will be multiple side reactions also happening as and when I am mixing all these stuffs together. So this is the molecule which I have, this is the molecule which I have aimed to synthesize, but I will have all sort of products as a side reaction going on. So here you will see, this is a column chromatography that I have done to purify the compound, and all these different color bands, these all like signify a different product, which is synthesized, which is being synthesized as the side reactions of the apart from my product. And this is a thin layer chromatography where you see all these beautiful patterns. Like these look beautiful, but actually it's a very tricky job to purify this compound. So I hope I answered your question. Yes, thank you. Yeah. So once I've purified my molecule, so now I have to check whether it is giving me that turn on, that light on response when it is bound to the manganese. So here is a picture where you see that when there is no manganese and only molecule, you don't see a light. But when you add manganese to it, there is a turn on response. So now I have to see whether it is because of manganese or is it some other metal ion which is binding to my molecule. So we do other experiments, and as here I'm showing you the result, that I see that it is only the manganese which is binding very tightly to my ligand. Okay, and these experiments these are done in the test tubes in the laboratory. So I would never know what will happen if they all were together. So now once I have know that in test tube it is actually binding to manganese with its high affinity, like with its most strength. Now I will go to the cells and see whether in an actual live system where you have all the different sorts of metal ions, whether it will prefer manganese over the other. So that is the work culture that we follow. And why are we choosing manganese? That is a very important question. So manganese is a very important metal ion from the animal kingdom to the plant kingdom. So in animals, or I would say animal kingdom, like where you have bacteria, humans, it is reducing the oxidative stress, which is being generated as the metabolism happens inside a body. And in the plants, it is present at the catalytic core where the oxygen evolution reaction is happening in the photosystem. So scientists all over the world who are working over manganese, like either it is related to manganese related disorders, like you have heard for calcium, if it's low, the bone density decreases. If it's high, it causes stones. So similarly, you will have like disorders when manganese concentration increases. So there are people in the world who are working on different aspects, like some want to understand manganese in plants, some want to understand the disorders, some want to understand the metabolism of manganese. So they all demand the same. So our molecule is traveling worldwide. It has reached to Dr. Tushel in London, UK. It has gone to Professor Merchant in Los Angeles, USA. It has traveled all the way to Professor Hockapler in Bologna, Italy. And now for my project, I want to send it to Professor Clotilde in Paris, where we will be working in collaboration to understand the inflammatory diseases caused as a response
of manganese accumulation. Like manganese accumulation causes oxidative stress, and which leads to inflammatory diseases. So we are aiming to study that in collaboration with PACS. So here, I'm sorry, I'm interrupting you, but when it comes, you mentioned collaboration and you are collaborating your work with others. In general, can you tell us why do people collaborate and why do scientists collaborate all over the world? Yeah, sure. So it is not always possible for one person or one lab to do everything. Like research is a very broad field. Even if I talk about manganese, as I told, that many people have different interests, what perspective they have for manganese. Like our lab designs manganese sensors so that we can track manganese ions specifically inside the cells. Okay. Some people might be looking how manganese concentration is varying inside the cells with different metabolisms happening. Some person might be interested in plants, like how the manganese presence of manganese, or if I remove the manganese, how that oxygen evolution happens. So there are different questions which different labs are addressing. So now collaborations why we happen is if there is some line where the two labs share a common interest. So rather than us doing everything, we collaborate with the lab who are experts in that particular field. So that rather than me learning all of that and then start doing that work, we meet the experts and let them do something for us and we do something for them. And that's how research progresses. Yeah. I hope that's clear. Yes, it is. Okay. So, and it's not about science that we do as a, there's much more fun that we have. So I'll share you a glimpse of that as well. So it is us enjoying Saraswati Puja, and it's not only these students. You can see my guide Ankonadatta here, who's also present with us celebrating the event. We go out on dinners, we celebrate Christmas. Mumbai, as you know, here we have a great monsoon weather. So we go out on like long treks. Yeah, again, we have had some festival celebration. We pursue our hobbies, definitely. So mine is for cooking, like it's the recently developed one. We celebrate birthdays, we celebrate weddings. Like this is a picture of our batch when we went out on Mumbai hopping, like because we all were freshers that time. Then some other parties, yeah, this is me hosting an event at TIFR, the Founders Day. So it's like a lot happening. We go out for cycling. So you can see behind, this is somewhere near CST where we went on cycling. And yeah, we pursue a lot. All of our hobbies, we enjoy a lot. And in parallel to that, we carry out our research. And moreover to that, we definitely take leaves and go home and enjoy our vacations. So yeah, that's it from my side. I'm happy to answer any questions. Thank you, Konika. That was indeed a very stimulating talk. Currently, I don't see any questions on Zoom or on YouTube, but we will reach you once we get some questions. Sure. Thank you so much. And so Kunika was the last speaker of our session. And with this, I hope that we have achieved some amount of stimulation among all the young future women or girl scientists who are aspiring to be scientists in our country. I would now like to request Professor Arnab to come in and share a few words with us. Arnab? Hi. This was so fantastic. I mean, Sneha, Mamta, thank you for keeping all our speakers bang on time, excellent. And all of you, it was just so amazing to hear about not just your work and your science, but your passion for it. The passion. And I hope all of you are listening, especially if you're young women, girls, whatever. I hope this excites you and tells you that, yes, you can do it. You can do anything you want to do it, whether it is science, whether it is something else. If you're passionate, follow your dreams, you will be able to do it. I think that's just my short and sweet statement. I am just so energized after listening to all of you. Thank you, Professor Arnab. Even I hope so. I thoroughly enjoyed both the sessions, Marathi and English, and I hope all our viewers have enjoyed them.
If we have the video, I mean the YouTube our YouTube channel will have the session uploaded on video. So with this, I would like to conclude our session on International Women in Science Day. I hope you guys have had a really good time and good day have a good Saturday. Thank you.